राधे गोपाल भजो, कृष्ण भजो कृष्ण भजो, मुरली गोविंद भजो, कृष्ण भजो कृष्ण भजो, मुरली गोविंद भजो। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण, धन्यवाद। हरे कृष्णा, खूप छान. आपण आता चालू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि लगेच वर्ग चालू करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जय कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। प्रथम ज्यांच्या आनंदासाठी आपण भगवद्गीता शिकतोय, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि तुम्ही ऐकताय, त्या श्री श्री राधा गोविंदांचा हा आनंद आहे. त्यांचे आपण आशीर्वाद घेऊया. त्यांना नमस्कार करून आपण हा वर्ग चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली आहे, त्यांना सुद्धा आपण दंडवत प्रणाम करूया आणि आपला अभ्यास चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आता आपण 5वा अध्याय आपला चालू आहे. 6 श्लोक झालेत. आता मला कोण सांगेल 5व्या अध्यायाचं नाव काय आहे? कर्मसन्यास योग. बरोबर. आता आपण पुढे जाऊया. 7वा श्लोक जो आहे तो बघूया आपण. आता त्या अगोदर आपण जरासं मंगळवारी जे काय केलं त्यात आपण थोडीशी एक रिव्हिजन घेऊया. प्रथम हा अध्याय सुरू होतो 5वा अध्याय, तर अर्जुनाचा प्रश्न असतो. तो प्रश्न कोणता असतो सांगा? काय प्रश्न? कर्मयोग. माताजी, कर्मयोग श्रेष्ठ की कर्म संन्यास योग श्रेष्ठ आणि मी काय करू असा प्रश्न विचारतो. बरोबर. तो गोंधळलेला असतो, कारण 4थ्या अध्यायात श्रीकृष्णाने सांगितलेलं असतं की ज्ञान हे श्रेष्ठ आहे आणि तुम्ही कुठलाही यज्ञ केला तरी त्याचा अंत ज्ञानामध्ये होतो, दिव्य ज्ञानामध्ये होतो. म्हणून अर्जुनाचा हा गोंधळ उडतो आणि तो प्रश्न विचारतो. आणि कृष्ण काय उत्तर
देतो. काय श्रेष्ठ आहे, कर्म संन्यास की कर्मयोग? कर्मयोग. योग. बरोबर, कर्मयोग. कर्मयोग का श्रेष्ठ आहे कर्म संन्यासापेक्षा? कोण सांगेल? कर्मसन्यास म्हणजे ऍक्च्युली सगळ्या गोष्टींचा त्याग करून तुम्ही अलिप्त होऊन कर्म करत असता. पण कर्मयोगामध्ये तुम्ही कृष्णाला जोडून घेऊन तुम्ही कर्म करत असता. म्हणजे तुम्ही अलिप्त होण्याची त्याच्यामध्ये गरज नाहीये तुम्हाला. तुम्ही तुमचं कर्म हे करत राहू शकता. म्हणजे त्याचं इंटरनली तो डिटॅच्ड असतो कर्मयोगी. बाहेरून तो कर्म करत असतो आणि याचे फायदे खूप असतात. सर्वांपुढे त्याचा आदर्श राहतो आणि तो जे कृष्ण ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोचवू शकतो. म्हणून इकडे आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय की कर्मयोग जो आहे तो अधिक श्रेष्ठ आहे. मग त्याच्यानंतर आपण श्रीकृष्णाने सांगितलं संन्यासाबद्दल सांगितलं आणि दोन तऱ्हेचे संन्यासी असतात, मायावादी आणि वैष्णव. तर आता मायावादी संन्यासी हे कोण असतात? मायावादी म्हणजे ते फक्त ढोंग करत असतात की त्यांनी संन्यास घेतला आहे, पण ऍक्च्युअली ते इंद्रिय तृप्तीसाठी ते मागे पडलेले असतात. म्हणजे जसे जे साधू असतात ते सिगरेट फुकत असतात, तरी पण ते भगवे कपडे घालून ते सिगरेट फुकत असतात. तर बरं, आणि कोणाला काय सांगायचंय? मायावादी संन्यासी वेदांत करतात. काय करतात ते? वेदांत, अद्वैत वेदांत वगैरे शंकराचार्यांची आहेत पुस्तकं, तर त्याचा अभ्यास करतात ते. आणि त्याच्यामध्ये ते जास्त करून त्यांचा रिसर्चवर जास्त भर देतात. बरोबर, सांख्य योगामध्ये ते जास्त काम करतात आणि त्याच्यामुळे हा रिसर्च हा कधीच संपत नाही आणि ते विश्वास ठेवत नाहीत कृष्णावरती. कृष्णाच्या रूप आहे, अरूप आहे रूपावर. बरोबर, त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. त्याच्यामुळे ते कधी समाधानी होत नाही त्याच्यामध्ये. बरोबर. आणि काय ऍड करायचंय क्षितिजा माताजी? भौतिक कर्म करत नाहीत पण आध्यात्मिक कर्म करत राहतात. बरं. आणि त्यांचा मुख्य हॉलमार्क म्हणजे काय आहे की ते अभ्यास करतात, सांख्याचा अभ्यास करतात. ते कृष्णाचं सगुण रूप मानत नाही आणि हा अभ्यास करता करता, त्यांचा रिसर्च करता करता बऱ्याचदा त्यांना फ्रस्ट्रेशन येतं आणि यामुळे त्यांचं पतन व्हायची शक्यता असते. मग जर हा जो मायावादी संन्यासी आहे, जर तो एका शुद्ध भक्ताच्या संपर्कात आला तर मात्र तो शुद्ध भक्त होऊ शकतो. आणि जे मायावादी संन्यासी आहे ते शारीरक भाष्य नावाची जी कॉमेंट्री आहे, जी शंकराचार्यांनी लिहिलेली आहे, ती प्रमाण मानतात. आणि ही जी कॉमेंट्री आहे ही जर तुम्ही वैष्णवांची जी फिलॉसॉफी आहे किंवा ते भागवतमला प्रमाण मानतात आणि त्याप्रमाणे त्यांची साधना चालते. तर ते जे भागवतम मध्ये जे ज्ञान दिलेलं आहे ते परिपूर्ण आहे. हे जे शारीरक भाष्य जे आहे हे परिपूर्ण नाहीये. तर जिकडे आपण पुरुषोत्तम भगवान यांचं जे सगुण रूप दिलेलं आहे आणि त्याच्या भोवती जी साधना मांडली गेलेली आहे ही साधना बरोबर आहे. कारण तुम्ही परफेक्ट स्टेज, भक्तीची परफेक्ट स्टेज म्हणजे काय की तुम्हाला कृष्णाबरोबर 5 रसांमध्ये कुठलाही एक प्रेमाचा संबंध स्थापन होतो. ही भक्तीची परिपूर्णता आहे किंवा परफेक्ट स्टेज आहे. तर ही स्टेज मायावादी संन्यासी या स्टेज पर्यंत जाऊ शकत नाही. आणि प्रभुपादांनी सांगितलं की हे मायावादी संन्यासी जे आहेत त्यांना अभक्तच मानलं पाहिजे.
तर अशा तऱ्हेने श्रीला प्रभुपादांनी या 2 संन्यासांमध्ये फरक सांगितलाय. आता 5.7 to 5.12 या श्लोकांमध्ये काय दिलंय की निष्काम कर्मयोगी त्याची मनोवृत्ती कशी असते आणि तो कार्य कसं करतो. तर आता आपण बघूया. आता जो निष्काम कर्मयोगी असतो त्याची समज या स्तरापर्यंत पोहोचली असते की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आणि जेव्हा त्याला समजतं की भौतिकाशी त्याचा काहीच संबंध नाहीये, तेव्हा मात्र तो जे कार्य करतो, जे कर्म करतो, त्याचं जे फळ आहे तो पूर्ण तऱ्हेने कृष्णाला ते समर्पण करू शकतो, ते फळ पूर्ण अर्पण करू शकतो. तर अशा तऱ्हेने तो जी कर्म करतो तो अगदी त्याच्या मनात पक्का असल्यामुळे की मी हे शरीर नाही, त्याची जी अलिप्तता आहे ती दिसते. तो फळाने कधीही चांगलं फळ मिळालं तर त्याला हर्ष होऊन तो त्याच्यामध्ये अहंकार येत नाही किंवा अगदी निराश होऊन दुःखावस्थेत तो जात नाही. आता जे परिपूर्ण ज्ञान आहे ते ज्ञान काय आहे, फक्त या लेवलला थांबून उपयोग नाही. मी शरीर नाही, मी आत्मा आहे, नाही. मग जरी मी आत्मा आहे पण मी कोणाचा आहे, मी त्या परमात्म्याचा आहे, मी त्याचा अंश आहे, हे जाणलं पाहिजे. मग इतकं जाणून थांबून उपयोग नाही. पण या पोझिशन मध्ये माझा रोल काय आहे की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे आणि मी कृष्णाचीच सेवा केली पाहिजे. आणि ते काम मी कसं करीन, ते काम मी या भौतिक जगाशी अलिप्त राहून हे सगळं काम करीन. आता हे जे निष्काम कर्मयोगी आहे त्यांची तुलना कमल पुष्पाबरोबर केली आहे. तर ते 10व्या श्लोकात येतं, तेव्हा आपण ते बघूया. आता क्षितिजा माताजी 5.7 अनुवाद. हो, वाचते माताजी. मी 3:30 नंतर एक 5-10 मिनिटं अजून असेल, मग चालेल चालेल चालेल. हरे कृष्ण. जो भक्तिमय कर्म करतो विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन तथा इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य कर्म करीत असूनही कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे एक निष्काम कर्मयोगी कसा असतो त्यांनी इकडे थोडक्यात माहिती दिली आहे. तो कसा असतो, काम करताना पूर्ण भक्तीने काम करतो. मग तो कसा असतो, विशुद्ध असतो, इंद्रियांना आणि मनाला संयमित ठेवतो. आणि असं असल्यामुळे तो सर्वांचा आवडता असतो आणि त्यालाही सर्व माणसं आवडतात. तर इकडे निष्काम कर्म योगीसाठी 3 विशेषणं वापरली आहेत. ती कुठली आहे, विशुद्ध आत्मा, विजित आत्मा आणि ही जी 2 आणि योगयुक्त असतो. तो योगयुक्त म्हणजे जो कृष्णाशी कर्माद्वारे जुडला जातो. म्हणजे योगयुक्त हे मी तुम्हाला सांगितलं होतं. इकडे योगचा अर्थ काय आहे, कर्मयोग. कर्मयोगाने हा कृष्णाकडे जुडलेला असतो. तर इकडे 3 त्यांनी विशेषण, विशुद्धात्मा, विजितात्मा आणि जितेंद्रिय, ही 3 विशेषणं त्यांनी सांगितलेली आहेत. की त्याला जर तुम्हाला सांगायचं असेल निष्काम कर्मयोगी कसा असतो,
तर तो जितेंद्रिय असतो, पूर्ण भक्तिमय सेवेमध्ये मग्न असतो. आणि असा जो माणूस असतो तो कसा असतो, शांत असतो, सर्वांना प्रिय असतो. तर आता हे जो योगयुक्त आहे किंवा जो निष्काम कर्म योगी आहे, तर तो कसा असतो बघा, ज्याप्रमाणे एक वृक्ष आहे आणि वृक्षाला मुळं आहेत, फळं आहेत, पानं आहेत. आता जेव्हा आपण त्या वृक्षाकडे बघतो तेव्हा आपण असं म्हणतो का की वृक्ष म्हणजे फक्त मुळच आहे, हे बाकीचं काही नाहीये किंवा पानांची गरज नाहीये, आपण काय करूया, ही पानं सगळी कापून टाकूया. काय या पानांची गरज आहे, ही पानं खाली पडतात, पालापाचोळा होतो आणि ते सारखं माळ्याला साफ करावं लागतं आणि आम्हाला मात्र त्या माळ्याचे पैसे द्यावे लागतात, असं आपण म्हणतो का? आपण झाडाला पूर्ण तऱ्हेने बघतो. झाड म्हणजे पानं, फळं, फुलं, फांद्या, मुळं सगळंच एक झाड आहे असं आपण म्हणतो. आणि तसंच हा जो योगयुक्त असतो किंवा हा जो निष्काम कर्मयोगी असतो, तो सर्वांनाच, सर्व जे जीवात्मे आहेत त्यांना कृष्णाचा अंश मानतो. आणि जेव्हा तो सर्वांना कृष्णाचा अंश मानतो तेव्हा नॅचरली तो सर्वांकडे कसा वागतो, सर्वांकडे खूप आदराने वागतो, खूप प्रेमाने वागतो. आणि जेव्हा असं त्याचं वागणं असतं तेव्हा तो सर्वांचा आवडता होतो आणि त्याला तर सर्वजण आवडतातच, कारण तो सर्वांना कृष्णाचाच रूप मानतो. हे कृष्णाचेच अंश आहेत, हे कृष्णापासून भिन्न नाहीये. तर अशा तऱ्हेने त्याची समज असल्यामुळे त्याला हे सगळं जे आहे की माइंड कंट्रोल किंवा इंद्रियांवर संयम, हे सगळं त्याला शक्य आहे. आता क्षितिजा माताजी वाचायचं आहे. हो माताजी. 10-12 लाईन सोडून, त्याचे मन नेहमी श्रीकृष्णांवर स्थिर असल्याने, 7व्याच तात्पर्य हो, आहे. हो. हा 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 हो, सापडले. हरे कृष्ण. त्याचे मन सदैव श्रीकृष्णांवर स्थिर असल्याने तो श्रीकृष्णांपासून विचलित होण्याची कधीच शक्यता नसते. तसेच तो आपली इंद्रिये भगवत सेवे व्यतिरिक्त इतर कुठेही मग्न करण्याची शक्यता नसते. श्रीकृष्णांशी संबंधित कथाविना इतर काहीही ऐकणे, श्रीकृष्णांना अर्पण न केलेला कोणताही पदार्थ खाणे आणि श्रीकृष्णांचा संबंध नसलेल्या स्थळी जाणे त्याला आवडत नाही. म्हणून त्याची इंद्रिये संयमित असतात. संयमित इंद्रिये असलेला मनुष्य कोणालाही दुखवू शकत नाही. एखादा विचारेल, युद्धामध्ये अर्जुन इतका आक्रमक का होता? तो कृष्ण भावना भावित नव्हता का? अर्जुन केवळ वरकरणी आक्रमक होता. दुसऱ्या अध्यायामध्ये पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे, कारण आत्म्याचा कधीच वध होऊ शकत नसल्यामुळे युद्धभूमीवरील सर्व उपस्थित व्यक्ती शाश्वत काळासाठी स्वतंत्रच राहणार होत्या. म्हणून आध्यात्मिक दृष्ट्या कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये कोणाचाही वध झाला नव्हता, तर प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार केवळ त्याची वस्त्र परिवर्तने झाली होती. यास्तव कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये युद्ध करणारा अर्जुन वस्तुतः मुळीच युद्ध करत नव्हता, तर तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन श्रीकृष्णांच्या आज्ञाचे पालन करीत होता. असा मनुष्य कर्मबंधनात कधीही गुंतत नाही. हरे कृष्ण. म्हणजे असा जो माणूस आहे कर्मयोगी, त्यांनी सांगितलंय त्याचं मन पूर्ण नियंत्रित असतं, त्याला वास्तविक ज्ञान असतं की मी कोण आहे, मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. त्याच्यामुळे तो भगवत सेवेमध्ये सदैव लीन असतो. आणि असा माणूस कोणाला दुखवू शकत नाही, कारण तो जाणतोय की हे सर्व जण श्रीकृष्णाचे अंशच आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे एक झाड बघितलं तर आपण म्हणत नाही की ही पानं नको, या पानांचा काही उपयोग नाही, ती पानं सुद्धा महत्वाची आहेत, त्यांचा सुद्धा एक कार्य आहे. आणि ते झाड सगळं
आपण इन टोटल बघतो, फळंही आहेत, फुलंही आहेत, त्याचप्रमाणे हा सुद्धा जो कर्मयोगी असतो हा टोटल पिक्चर बघतो आणि त्याच्यामुळे तो त्याचं मन, त्याची इंद्रिय ही पूर्ण नियंत्रित असतात. मग इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की अर्जुनाने युद्ध केलं म्हणजे त्यांनी इतरांना दुखावलेलं आहे, पण इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की नाही, कृष्ण आज्ञे अनुसार त्यांनी युद्ध केलं, त्यांनी कृष्ण भावना भावीतच कर्म केलं. तर असं आपण म्हणू शकत नाही की त्यांनी इतरांना दुखावलं किंवा मारलं. आता 9वा, 8वा आणि 9वा श्लोक नाहीये, पण आपण घेऊया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. 8 आणि 9 हो माताजी, 8-9 मला माहिती. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मितन् निमिषन्नपि इन्द्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दिव्य भावनायुक्त मनुष्य पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपत असला आणि श्वसन करीत असला तरी त्याला ज्ञात असते की वस्तुतः आपण काहीच करत नाही. बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार करताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रियच आपापल्या विषयांमध्ये संलग्न आहेत आणि आपण स्वतः त्याच्यापासून अलिप्त आहोत. हरे कृष्ण. म्हणजे आता जो हा कर्मयोगी आहे किंवा निष्काम कर्मयोग जो करतो त्याचं जीवन कसं असं विशुद्ध असतं. त्याला तो कशावरही अवलंबून नसतो. म्हणजे एखादं कर्म तो करतो तर आता करता कोण आहे किंवा ते कर्म कसं होतंय किंवा त्याचा अधिष्ठान काय आहे किंवा ते प्रयत्न किंवा दैव हे अनेक घटक असतात ज्याच्यावर कर्म अवलंबून असतो. पण याच्याशी भौतिकाशी त्याचा काहीच संबंध नसतो. तो ऑलवेज श्रीकृष्णाशी कनेक्टेड असतो. श्रीकृष्णासाठी तो कर्म करत असतो आणि श्रीकृष्ण जी इच्छा आहे ती परम आहे. तो पूर्ण शरणागती गेलेला असतो. त्याच्यामुळे हे जे कर्म आहे वरवर आपल्याला दिसतं की तो कर्म करतोय, पण खरं तर तो कृष्णाच्या भक्ती सेवेमध्ये सदैव लीन असतो आणि त्याला जाणीव असते की त्याची जी ऍक्च्युअल पोझिशन आहे ती काय आहे की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. म्हणून जरी शरीर आणि इंद्रिये त्यांची कार्य करत असतील तरी त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाची म्हणजे आध्यात्मिक सेवेची त्याला नेहमी जाणीव असते. आता जेव्हा आपण भौतिक कॉन्शियसनेस मध्ये असतो किंवा जे भौतिकवादी असतात त्यांचं काय असतं, त्यांची सर्व इंद्रिय जी आहेत ती इंद्रिय तृप्ती मध्ये ही गुंतलेली असतात आणि जे कृष्ण भावना भावित आहे ते काय करतात, त्यांची इंद्रिय कृष्णाला प्रसन्न ठेवण्यासाठी त्यामध्ये जी सेवा त्यांना करता येईल कृष्णासाठी त्या सेवेमध्ये ते आपल्या इंद्रियांना व्यस्त ठेवतात. तर असं दिसतं की वरून की हा माणूस कर्म करतोय, जो कर्मयोगी आहे तो कर्म करतोय, पण खरं बघायला गेलं तर तो या सर्व कर्मांपासून अलिप्त असतो. पाहणे, ऐकणे हे ज्ञानेंद्रियांचं कार्य आहे. आवाज येत नाही नाही. येते. हो हो नाही. ओके, नाऊ वी आर ऑडिबल. आता येतोय हो आवाज? हो हो हो. नाही येत आवाज. आला. हो आला. आला ना? हो हो, आला. माताजी, येतोय.
बरं दुखत होतं मध्ये म्हणजे 1-2 नव्हता येत. मिनिटासाठी गेला होता का? नाही नाही माताजी, तुम्ही बोलतच नव्हता म्हणून नव्हता येत. नाही, मी बोलत तर होते. बरं मग मी ऍक्च्युली हँग झालेलं. हा. हा ओके, ठीक आहे. हँग झाला होता का? हा, हम्म. तर जो कृष्ण भावना भावित असतो किंवा जो कर्मयोगी असतो, तो कर्म करत असतो, पण त्याच्यावर या इंद्रियांचे जे कार्य आहे त्याचा प्रभाव मात्र त्याच्यावर अजिबात होत नाही. म्हणजे पाहणे, ऐकणे हे ज्ञानेंद्रियांचं कार्य आहे, किंवा चालणे, बोलणे, उत्सर्जन करणे हे कर्मेंद्रियाचं काम आहे. पण अशा कार्याने तो कधीच प्रभावित होत नाही. आता जेव्हा कृष्ण भावना भावित माणूस असतो, हे जे इंद्रियांचं कार्य आहे तो त्याच्याकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा वेगळा असतो बघा. तो काय म्हणतो की हे जे शरीर आहे, भौतिक शरीर, हे कृष्णाचीच एक शक्ती आहे. तुम्ही 7व्या अध्यायामध्ये जो श्लोक आहे ज्यात त्यांनी कृष्णाच्या 8 विभिन्न शक्त्यांचं वर्णन केलेलं आहे, त्यात ही पंचमहाभूते आहेत ना. तर तो काय विचार करतो की हे जे माझं शरीर आहे हे कृष्णाच्या भौतिक शक्ती जी आहे, म्हणजे जेव्हा मटेरियल एनर्जी आहे, ही जी प्रकृती आहे त्या प्रकृतीपासून हे शरीर बनलेलं आहे. त्याच्यामुळे या शरीराचं जी काही कार्य आहे ती सर्व त्याच्याच शक्तीने होते, कृष्णाच्याच शक्तीने होते. आणि ते अशा तऱ्हेने कृष्णावर पूर्ण अवलंबून असतात, पूर्ण शरणागती गेलेले असतात. त्यांना त्यांची स्वरूप स्थिती माहित आहे की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. आणि जेव्हा त्यांना असं हे जे स्वरूप ज्ञान माहित असतं तेव्हा त्यांचं ज्ञान अधिकाधिक स्पष्ट होत राहतं आणि त्यांना डीपर रिअलायझेशन मिळू लागतात. त्यांचं मन, इंद्रिय कसं असतं, पूर्ण तऱ्हेने संयमित असतं. आणि असं जेव्हा मन, इंद्रिय, बुद्धी ही पूर्ण संयमित असते किंवा कृष्णाला शरण गेलेली असते, आता ते खूप छान तऱ्हेने निष्काम कर्मयोग करू शकतात. आता पुढे बघूया की निष्काम कर्म योगी कसा अलिप्त असतो. 5.10 कुमुद माताजी आहात ना? येस माताजी, मी आहे. जायच्या अगोदर हो सांगा. 5 हो सांगून देईन माताजी, नक्की. 5.10 ब्रह्मण्यादाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति च यः लिप्यते नास पापेन पद्मपत्रम इवांभसा. हरे कृष्णा माताजी. क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. कर्मफळ भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करणारा साधक कमलपत्र पाण्याने स्पर्शिले जात नाही, तद्वत पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो डिटॅच्ड असतो, जो अलिप्ततेने काम करतो, त्याचं वर्णन इकडे केलेलं आहे की तो काय करतो. एकतर तो त्याचं कर्तव्य करतो, त्याला जे मिळणारं फळ आहे तो ते फळ कृष्णाला अर्पण करतो. तेही त्याची ड्युटी करताना तो कुठेही त्याची आसक्ती नसते, तो अटॅच नसतो. आणि फळ सुद्धा, फळाकडेही आसक्ती नसते म्हणून तो ते फळ श्रीकृष्णाला अर्पण करू शकतो. आणि अशा तऱ्हेने काम केल्यावर त्याच्यावर कधीच पापाचा प्रभाव जो आहे किंवा पापाचे परिणाम त्याला भोगावे लागत नाही. वरकरणी आपल्याला वाटतं की हे केवढं पाप आहे, आता अर्जुन युद्ध करणार तर सर्व लोकांना हा मारणार आहे. तर आपल्याला दिसतं, ज्याला ज्ञानचक्षु नाही आहे, की हे केवढं मोठं पाप आहे. पण इकडे आपल्याला समजतं की हे पाप नाहीये. आणि अशा तऱ्हेने त्यांनी इकडे उदाहरण देताना कमळ पुष्पाचं उदाहरण दिलेलं आहे. तर कमल पुष्प हे कसं असतं, आता तुम्ही जर बघितलं तर कमळ जे आहे त्याचं
जे त्याची तुलना म्हणा किंवा कमल पुष्पाचे नाव श्रीकृष्णाच्या दिव्य स्वरूपाच्या विभिन्न अवयवांना दिलं जातं, जसं चरण कमल, कर कमल, कमल नेत्र. तर आता असं का दिलंय, कमळाची उपमा का दिली आहे, तर एक तर जे गोलोक वृंदावन आहे ना ते कमळाच्या आकाराचं आहे, म्हणजे कृष्णाचे पाय जे आहेत ते नेहमी कमळावरच असतात. मग दुसरं एक कारण म्हटलं तर एक कमळ जे आहे त्याला पंकज म्हणतो. पंक म्हणजे चिखल किंवा माती, आणि ज म्हणजे क्रिएशन किंवा जन्म होणे. तर पंकज म्हणजे ज्याचा चिखलातून किंवा मातीतून जन्म झालेला आहे. आता जे कमळाचं फूल आहे ते त्याचा उगम जो आहे तो चिखलातून होतो. जो तळ्याच्या खाली जी माती किंवा चिखल दलदल असते त्याच्यातून हा कमळाचा देठ आहे हा वर येतो आणि पाण्याच्या वर ते कमल पुष्प येतं. म्हणजे चिखलातून ते सूर्याकडे जातं किंवा प्रकाशाकडे जातं, अंधारातून प्रकाशाकडे जातं आणि मग ते उमलतं. आता हे कमल पुष्प उमलण्यासाठी त्याला चिखलाचा, पाण्याचा त्याला आधार घ्यावा लागतो किंवा पाण्यामुळे त्याला पोषण मिळतं. पण तरीही पोषण मिळालं तरीही ते कमळाचं फूल किंवा कमळाची पानं ही त्या पाण्याशी कधी संग करत नाही किंवा अलिप्त असतात. जर तुम्ही कमळाचं पान बघितलं असतं तर त्याच्यावर एक वॅक्सी कव्हरिंग असतं आणि याच्यामुळे काय होतं की त्याच्यावर पाणी चिकटतच नाही किंवा ते पाणी लगेच खाली पडतं. तर अशा तऱ्हेने हे पान असतं. तर या कमळाच्या फुलापासून आपण काय शिकलं पाहिजे की जरी आपला प्रकृती या जन्म झाला तरी प्रकृतीशी आपण संग नाही केला पाहिजे. जर आपण प्रकृतीची संग केला तर आपण त्या 3 गुणात अडकून आपण अशुद्ध होतो आणि आपल्याला कसं व्हायचंय, कमळासारखं शुद्ध व्हायचंय. प्रकृतीचा संघाची अशुद्धी आपल्याला चिकटली नाही पाहिजे. मग इकडे त्यांनी शब्द वापरलाय, मला वाटतं प्रधान हा शब्द, एक मिनिट, नाही इकडे नाहीये, दुसऱ्या श्लोकात आहे. तर 3 त्रिगुणात्मक प्रकृती आहे तिला प्रधान म्हटलेलं आहे. तर या 3 गुणांच्या पलीकडे जेव्हा आपण जातो तेव्हाच आपण प्रकाशाकडे, प्रकाशाची प्राप्ती होऊ शकते, ज्ञानाची वास्तविक प्राप्ती आपल्याला होऊ शकते. म्हणून इकडे त्यांनी म्हटलेलं आहे, कमळाचं उदाहरण दिलंय आणि इकडे ब्रह्मणी या शब्दाचा अर्थ म्हणजे काय आहे की जो कृष्ण भावना भावित आहे, जो पुरुषोत्तम भगवान यांच्या सेवेमध्ये आहे त्याला ब्रह्मणी म्हटलंय.
आता 5.11 आपण घेऊया की आता मी तुम्हाला सांगितलं की कर्मयोगी कसा असतो, तो पूर्ण अलिप्त असतो, डिटॅच्ड असतो, त्याला फळंही नको असतात. मग त्याला फळंही नको आहेत, कर्माशी पण त्याची आसक्ती नाहीये, मग तो कर्म का करतो हे 5.11 मध्ये दिलंय. कुमुद माताजी 5.11, क्षितिजा माताजी गेल्या का? माताजी एक मिनिट, कदाचित चालल्या गेल्या त्या. चालेल. मग आता अंजली माताजी तुम्ही वाचाल का? हो चालेल माताजी, आहे चालेल ना चालेल. तुमच्याकडे भगवद्गीता? हो, आहे. युक्त कर्म फलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. हरे कृष्ण माताजी. कुमुद माताजी 5.11 म्हटलं मी. ओके, आय एम सॉरी. मी वाचते पुन्हा. कायेन मनसा बुद्धया केवलैरिन्द्रियैरपि योगिना कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये. हरे कृष्णा माताजी. योगीजन आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्म करतात. हरे कृष्ण. म्हणजे 5.10 मध्ये मी सांगितलं त्यांना कर्माची पण आसक्ती नसते, कर्म फळाकडेही आसक्त नसतात. मग असे जे योगीजन आहेत हे कर्म का करतात, तर ते शुद्धीकरणासाठी कर्म करतात. आणि इकडे शुद्धीकरण याच्यासाठी जो शब्द आहे तो केवलई असा शब्द आहे संस्कृत मध्ये, की शुद्धीसाठी ते कर्म करतात. आता हे जे योगी आहेत यांना निष्काम कर्मयोगी बरं का, यांना माहित असतं की भौतिक सुखाच्या पाठीमागे जायचं म्हणजे वाळवंटात मृगतृष्ण जे आहे त्याच्या पाठीमागे पळण्यासारखं आहे. ते काय आपल्याला सापडणारच नाही आणि तिकडे पाणी मिळणार नाही. तर हे त्यांना हा साक्षात्कार झालेला असतो की भौतिक सुखाच्या पाठीमागे पळून काही त्यांना सुख मिळणार नाही आणि जरी मिळालं तरी ते क्षणभंगूर असेल. आणि जेव्हा त्यांना हा साक्षात्कार होतो तेव्हा ते सर्व कर्म श्रीकृष्णाच्या आनंदासाठी करतात, कारण ते जाणतात या सर्व यज्ञाचा भोक्ता कोण आहे, श्रीकृष्ण आहे. पण श्रीकृष्णाने काय सांगितलं की असे जे योगी आहेत ते कर्म का करतात, त्यांच्या शुद्धीकरणासाठी करतात. मग आता जेव्हा ते कर्म करतायत त्यांच्या शुद्धीकरणासाठी, त्यांच्या स्वतःच्या शुद्धीकरणासाठी करतायत, मग हे जे कर्म आहे हे कृष्णाला कसं काय ते कसं अर्पण करतात हे जे कर्म आहे. तर आता बघा देवाकडे कृष्णाकडे सर्व काही आहे आणि तेही अमर्यादित, आणि त्याला तो परफेक्ट आहे, परिपूर्ण आहे. त्याला आपल्याकडून काय हवंय की जे त्याच्याकडे नाहीये. तर असं काहीच कुठलीच गोष्ट नाहीये की जी आपल्याकडे आहे आणि कृष्णाकडे नाहीये. पण एक कार्य असं आहे की जे पूर्ण आपल्या हातात आहे आणि कृष्ण त्याच्यामध्ये कधीही इंटरफिअर करत नाही, आणि ती म्हणजे आपल्या स्वतःची चित्तशुद्धी. ही जी चित्तशुद्धी आहे ती कधी होते, जेव्हा आपण कृष्णाच्या भक्तिमय सेवेमध्ये लीन होतो तेव्हा हे आपलं शुद्धीकरण व्हायला लागतं. मग हे योगीजन आहे त्यांना हे माहीत असल्यामुळे ते काय करतात की चित्तशुद्धी हाच माझ्या जीवनाचा गोल आहे, हाच जीवनाचा उद्देश आहे असं म्हणून ते कृष्णाच्या आनंदासाठी हे शुद्धीकरण करतात. दिसतं कसं की ते स्वतःच शुद्धीकरण करतात, पण हे कृष्णाच्या आनंदासाठी शुद्धीकरण करतात. आता एक वाल्मिकी रामायणात मी तुम्हाला गोष्ट सांगते की
जेव्हा प्रभू रामचंद्रांनी ठरवलं की आता आपल्याला रावणाबरोबर युद्ध करायला पाहिजे, तेव्हा त्यांनी सुग्रीव आणि वानर सेनेची मदत घेतली. आता दिवस जवळ येत होते आणि त्यांना युद्धाला जायचं होतं. तेव्हा एके दिवशी सुग्रीव त्यांना असा चिंताग्रस्त, घाबरलेला असा दिसला. आणि त्याची चिंता काय होती की रावण हा केवढा मोठा शत्रू आहे आणि त्याला कसं काय, आम्ही तर वानर आहोत, आमच्याकडे धड अस्त्रशस्त्र नाहीये, आता एवढ्या मोठ्या दैत्याला कसं हरवायचं आपण. तर अशाने तो चिंताग्रस्त होता आणि घाबरलेला होता. म्हणून प्रभू रामचंद्र हे जाणून सुग्रीवकडे जातात आणि सुग्रीवला सांगतात, सुग्रीव तुला माहिती आहे का, माझा जो डावा हात आहे, डाव्या हाताची करंगळी जरी मी नुसती वाकवली तरी देखील या जगातले सगळे दैत्य, रावण आणि कुंभकर्ण सोडूनच दे, सगळे दैत्य मरून जातील. मग सुग्रीवनी विचारलं, हे असं आहे तर मग एवढी मोठी वानर सेना गोळा करायची, लंकेला जायचं, हे कशाला हवंय, एवढी रिस्क का घ्यायची आपण. तेव्हा राम सांगतात की प्रभू रामचंद्र सांगतात की सुग्रीवा, मी तुला तुमचा सर्वांचा, वानरांचा उद्धार करण्यासाठी तुम्हाला या कर्मामध्ये किंवा या कार्यामध्ये, माझ्या सेवेमध्ये मी तुम्हाला गुंतवलंय, कारण यांनी तुमची चित्तशुद्धी होईल आणि तुमचा उद्धार होईल. बरं, असं जाणू नकोस की मला तुझी गरज आहे, या रावणाला हरवायला मला तुझी गरज आहे, हे तू नको समजूस, मी हे काम तुमच्याशिवाय सुद्धा करू शकतो. तर ही जी चित्तशुद्धी आहे ही केव्हा होते, जेव्हा आपण भगवंताच्या कार्यामध्ये लीन होतो, जेव्हा आपण त्याची भक्ती करतो. तर ही जी शुद्धता आहे हा आपला म्हणजे भक्तांचा ऍसेट आहे. आपण इकडे आपल्याला खूप सवय असते की मटेरियली मी किती पॉवरफुल आहे, माझ्याकडे 5 गाड्या आहेत, माझ्याकडे 2 बंगले आहेत, माझ्याकडे अमकी अमकी डिग्री आहे, मी या पोस्टवर आहे. तर हे सगळे जे मटेरियल असेट्स असतात हे आपण इकडेच सोडून जातो. पण ही जी चित्ताची शुद्धता आहे ही मात्र आपला परमनंट ॲसेट आहे, आपल्या बरोबर ही पुढच्या जन्मी सुद्धा जाते. आणि एक तुमचं शुद्धीकरण करण्यासाठी इकडे आणि एक गोष्ट आहे की ज्यानी आपली चित्तशुद्धी होते. आता जेव्हा आपल्याला चॅलेंजिंग सिच्युएशन्सना किंवा ज्या प्रतिकूल जी परिस्थिती असते, अनफेवरेबल कंडिशन्स, अशा जेव्हा परिस्थितीतून आपण जात असतो तेव्हा आपली चित्तशुद्धी होत असते. आता एखादा निंदक असेल आणि जर तुम्ही त्याच्या संघामध्ये राहिला तर आपल्याला हा जो निंदक कदाचित आपला बॉस असेल, कदाचित घरीच कोणीतरी असेल, किंवा आपला एखादा मित्र असेल, बिझनेस पार्टनर असेल, कोणीही असेल. तर असा जो निंदक आहे तो काय करतो, आपली निंदा करतो किंवा तोंडावर आपल्या बोलतो, आपल्या चुका सगळ्यांसमोर दाखवतो. आणि जेव्हा ही निंदा आपण सहन करतो तेव्हा जणू काही साबण आणि पाण्याने जसा आपण मळलेला कपडा धुवून टाकतो त्याचप्रमाणे आपलं चित्त धुतलं जातं. आणि या ज्या प्रतिकूल परिस्थिती आहे ही परिस्थिती म्हणजे तुम्ही असं म्हणा गॉड सेंट ऑपॉर्च्युनिटी आहे, जिकडे आपली उन्नती आणि आपलं शुद्धीकरण होत असतं. तर हे जे योगीजन आहे शुद्धीकरणासाठी ते कर्म करतात. आता 5.12 कुमुद माताजी. हरे कृष्णा. युक्त कर्म फलम त्यक्त्वा
शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. हरे कृष्णा. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांतता प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्मांची फळे मला अर्पण करतो. परंतु जो भगवंताशी संबंधित नाही आणि जो आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफलांचा लोभी आहे, तो बद्ध होतो. हरे कृष्ण. तर आता इकडे फरक सांगितलाय की जो भौतिक कर्म करतो आणि जो कृष्णासाठी कर्म करतोय, म्हणजे जो कर्मयोगी आहे आणि जो कर्मी आहे, या दोघांमध्ये फरक सांगितलेला आहे की जो योगयुक्त आहे किंवा कर्मयोगी आहे, आता कृष्णासाठी सदैव कर्म करून त्याला फळ अर्पण करून आपल्याला काय मिळणार आहे, आपल्याला पण काहीतरी हवं ना. मग इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय त्याला शांती मिळते. आणि कशी शांती, इकडे त्यांनी शब्द वापरलेला आहे नैष्टिकीम शांती, म्हणजे दृढ शांती किंवा अनअडल्टरेटेड पीस असं आपण म्हणू शकतो. त्याला शांती मिळते, तो कर्मबंधनातून मुक्त होतो. आणि उलट जो कर्मी असतो तो कसा असतो, फळाशी आसक्ती असते, फळाशी आसक्ती असल्यामुळे शांती त्याला मिळत नाही आणि तो कर्मबंधनामध्ये नेहमी अडकतो. आता या श्लोकांमध्ये थोडंसं वाचायचं आहे. अंजली माताजी, 6वी 7वी लाईन आहे. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परम सत्याच्या ज्ञानाच्या अभावी, म्हणजे द्वंद्वामध्ये केलेले कर्म हेच मनुष्याच्या कर्मफलावरील आसक्तीचे कारण बनते. भगवान श्रीकृष्ण हेच परम सत्य आहेत. श्रीकृष्ण भावनेमध्ये द्वंद्व नसते. अस्तित्वातील सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या शक्तीमुळे निर्माण होतात आणि श्रीकृष्ण हे सर्व मंगलमय आहेत. म्हणून कृष्ण भावना भावित कर्मे ब्रह्मस्तरावरील असतात, तसेच ती दिव्य असतात आणि त्यांना भौतिक कर्मफल नसते. यास्तव कृष्ण भावना भावित मनुष्याला शांती प्राप्त होते. परंतु इंद्रिय तृप्ती करिता जो लाभगणितीत गुंतलेला आहे त्याला अशी शांती प्राप्त होऊ शकत नाही. श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कशाचेही अस्तित्व नाही याचा साक्षात्कार होणे हाच निर्भयता व शांतीचा स्तर आहे आणि हेच कृष्ण भावनेचे रहस्य आहे. हरे कृष्ण. आता 5.13 कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. एक मिनिट हा. 5.12 झालं माताजी. हा, एक मिनिट मी स्लाइड चेंज करते. ही गोष्ट माहितीये ना तुम्हाला? येस माताजी. म्हणजे मी परत सांगत नाही की इकडे हा जो नृगराजा आहे हा काय करत होता, सकाम कर्म करत होता. तो चांगला होता, त्याचा उद्देश चांगला होता की माझी प्रजा सुखी राहिली पाहिजे. तर इकडे त्याची ती इंद्रिय तृप्ती होती, माझी प्रजा, माझ्या प्रजेमध्ये संपन्नता हवी. मग तो काय करायचा, संध्याकाळी रात्री वेश बदलून फिरायला जायचा, लोक काय बोलतायत ते ऐकायचा, दुःखी का माझ्या राज्यात लोक दुःखी का आहेत, काय कमी आहे हे जाणायचा आणि त्याप्रमाणे तो दान करायचा. कधी सोन्याचं दान, कधी अन्नाचं दान, कधी गोदान करायचा आणि अशा दानाने त्याची प्रजा नेहमी सुखी राहायची. आता हे जे तो करत होता त्याच्यामध्ये कुठेही कृष्ण मध्ये नव्हता. त्यामुळे जेव्हा त्यांनी दान दिलं तेव्हा 2 ब्राह्मण असंतुष्ट राहिले आणि त्याच्यामुळे काय झालं की त्याला पुढच्या जन्मी सरड्याचा जन्म मिळाला आणि सरड्याचा जन्म मिळाल्यानंतर तो अनेक वर्ष जंगलात फिरत होता आणि तिकडे एका विहिरीत तो पडला. त्या विहिरीमध्ये पाणी नव्हतं, पण त्या विहिरीतून त्याला बाहेर येता येईना आणि त्याच अरण्यात तिकडे अनेक वर्ष तो पडून राहिला. त्याच अरण्यामध्ये एकदा श्रीकृष्ण त्याच्या 8 राण्या आणि मुलं तिकडे आली होती आणि त्यांनी मुलांनी बघितलं की हा सरडा बाहेर यायचा प्रयत्न करतोय पण त्याला येता येत नाही.
म्हणून त्यांनी श्रीकृष्णाला सांगितलं. श्रीकृष्णाने त्याला आपल्या डाव्या हाताने काढलं बाहेर आणि त्याच्या दिव्य स्पर्शाने त्याला दिव्य शरीर मिळालं. मग कृष्णाने सांगितलं त्याला ज्ञान मिळालं आणि ज्ञान मिळाल्यानंतर त्यांनी श्रीकृष्णांना नमस्कार केला. पण श्रीकृष्णाने सांगितलं नाही चल तू आता गोलोकात जा, असं नाही सांगितलं. त्यांनी काय सांगितलं की हे बघ इकडे एक विमान आलेलं आहे आणि आता तू स्वर्गामध्ये जा. म्हणजे जिकडे कुठेही श्रीकृष्ण मधोमध नसतो, पण हे चांगलं कार्य आहे. तेव्हा जे आपण कर्मबंधनात अडकतो, आपल्याला चांगलं जेव्हा आपण कार्य करतो चांगलं फळ मिळतं, पण आपण याच ब्रह्मांडात राहतो. आपण आपल्याला गोलोक वृंदावन किंवा वैकुंठाची प्राप्ती होऊ शकत नाही. त्याच्यामुळे फक्त भक्तिमय कार्य हेच आपल्या आत्म्यासाठी शुभ कार्य आहे. आता आपण तिसरा सेक्शन बघूया की कार्य करणारा कोण आहे. हरे कृष्णा. म्हणू ना चालेल. हे एक वाचता का? 5.3. आता मी जाते. हो, म्हणजे आता हे झाल्यावरती मी निघतीच आहे. सर्व कर्माण्यपि मनसा सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवे द्वारे पुरे देहि नैव कुर्वन्न कारयन्. हरे कृष्ण माताजी. आता मी लिव्ह करते. बरं, हरे कृष्णा. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्मांचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करविता 9 द्वारे असलेल्या या नगरात भौतिक शरीर सुखाने राहतो. हरे कृष्ण. तर आता हे आपलं शरीर एका राज्याबरोबर याची तुलना केलेली आहे. हे राज्य कसं आहे? या राजाचा राजा कोण आहे? तो म्हणजे आपला आत्मा आहे. हे जे राज्य आहे त्याला 9 द्वार आहेत. ती 9 द्वार म्हणजे 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 गुदद्वार आणि जनेंद्रिय. तर ही 9 द्वारे आहेत. आता या 9 द्वारात या 9 द्वाराच्या राज्यात जर तुम्हाला सुखी राहायचं असेल तर तुम्हाला कसं सुखी राहता येईल ते इकडे सांगितलंय. आता जो आत्मा आहे, आता तुम्हाला सर्वांना माहितीये की आपण जे काही कार्य करतो, जे काही कर्म करतो ते गुणांमुळे, त्या 3 गुणात बांधले गेल्यामुळे आपण ती कर्म करतो. आणि असं का होतं? कारण जो आत्मा आहे तो काय करतो की या शरीराशी तो जुडला जातो. या कृष्णाच्या भौतिक शक्ती बरोबर तो संग करतो. पण या आत्म्याची पॉवर असते, तो याच्या पलीकडे जाऊ शकतो. पण होतं काय? अनंत अनंत जन्मांमुळे हा जो आत्मा आहे त्याला विस्मरण आलेलं असतं की मी सुद्धा पराशक्ती आहे. मी आय द सुपिरियर नेचर ऑफ लॉर्ड. तुम्हाला माहिती आहेत ना 2 शक्त्या, परा आणि अपरा. लक्षात आहेत का तुमच्या? कोणी सांगू शकेल? परा आणि अपरा 7व्या अध्यायात आपण शिकलो. बरं, मग मी इकडे सांगते की आता कृष्णाच्या शक्त्या अनेक आहेत. अनेक तऱ्हेने त्याचं विभाजन होऊ शकतं. त्यापैकी एक विभाजन मी सांगते ते आहे की कृष्णाच्या 2 शक्त्या, एक परा किंवा सुपिरियर आणि एक अपरा किंवा इन्फिरियर. जी पराशक्ती आहे त्याच्यामध्ये सगळे सजीव येतात, सगळे जीवात्मे येतात. आणि जी अपराशक्ती आहे त्याच्यामध्ये निर्जीव येतात. हे मी तुम्हाला
स्थूल तऱ्हेने सांगते म्हणजे समजणं सोपं जाईल. आता जी पराशक्ती आहे, म्हणजे आता जसे आपण काय करतो, अपराशक्तीचा वापर करतो. म्हणजे आपल्याला घर बांधायचंय तर माती, दगड, पाणी किंवा हे लाकूड या ज्या गोष्टी सर्व लागतात ते आपण अपराशक्तीचा वापर करतो आणि घर बांधतो. मुंगी सुद्धा असेल ती वारूळ बांधते तेव्हा मातीचा वापर करते. पक्षी घरटं बांधतात ते सुद्धा ज्या गवत पाला पाचोळा जे काय त्यांना मिळतं त्याचा वापर करून ते घरटं करतात. तर अशा तऱ्हेने आपण जे जीवात्मे आहेत त्यांना परा म्हटलेलं आहे. का? कारण ते अपराशक्तीवर स्वामित्व गाजवतात किंवा अपराशक्तीचा वापर करतात. आता आपण अपराशक्ती आहोत किंवा आपण सुपिरियर नेचरचे आहोत, तर हे जे याचं विस्मरण अनंत जन्मापासून झालेलं आहे. कारण आपण संग भौतिकाशी केले आहे. ऑलवेज आपण विचार करतो मी हे शरीर आहे. आपण उलटा विचार करतच नाही. का? कारण हे अनंत जन्मापासून ही मळ आपल्याला चिकटलेली आहे. पण जेव्हा असा माणूस जो विस्मरणात आहे तो जेव्हा तो भक्ती करतो त्याला हळूहळू आपण सुद्धा दिव्य आहोत याचं स्मरण होतं. तेव्हा शरीराच्या कर्मांपासून, शरीराच्या क्रियेपासून तो पूर्ण तऱ्हेने अलिप्त होतो. आणि जेव्हा तो शरीरापासून अलिप्त होतो तेव्हा हे 9 द्वाराचं जे शरीर आहे किंवा 9 द्वार असलेलं हे राज्य आहे त्याच्यामध्ये तो आनंदाने राहू शकतो. आता कधी कधी आपली पोझिशन कशी असते बघा, कधी कधी काय होतं, एखादा राजा असतो किंवा एखादा प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट, तर तो इतका स्ट्रॉंग नसतो. तो स्ट्रॉंग नसल्यामुळे त्याला कंट्रोल करणारे वेगळी लोक असतात. तर अशीच स्थिती आपली झाली. म्हणजे आपण जो आत्मा आहे तो खरं त्याचं पोटेन्शियल खूप आहे, तो राजा आहे, पण ऍक्च्युली ऍडमिनिस्ट्रेशन कोण चालू ठेवतं? म्हणजे जे मिनिस्टर्स आहेत, इगो, फॉल्स इगो, मिथ्या अहंकार, बुद्धी, मन, इंद्रिय हे ऍडमिनिस्ट्रेशन चालू ठेवल्यामुळे त्यांना जे हवं ते करतात, भौतिकाशीच संग करतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण या शरीरात राहून आपण कधी दुःख कधी सुख या दोन्ही ज्या परिस्थिती आहे याच्यामधून जात असतो. पण जे योगीजन असतात, ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला असतो, ते काय बघतात की हे जे शरीर आहे ही शरीर कृष्णाची एक भौतिक शक्ती आहे आणि याच्यामधल्या ज्या काही जे काही या भौतिक शरीराने मी कर्म करतोय ती सुद्धा कर्म करण्यासाठी कृष्णाने मला शक्ती दिली आहे. आणि अशा मनोवृत्तीने जेव्हा ते राहतात तेव्हा त्यांचा ऍटिट्यूड कसा असतो, अगदी डिटॅच्ड असतो आणि त्यांच्यामध्ये साक्षीभाव असतो. जे काय होतंय ते फक्त बघतात, त्या सिच्युएशन कडे, परिस्थितीकडे ते कधीही अटॅच होत नाही. आता पुढे बघूया 5 पॉइंट. हा 5.14 अनुवाद. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करीत नाही. तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करत नाही किंवा कर्मफलेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारे केले जाते. हरे कृष्ण. म्हणजे जो आत्मा आहे तो काहीच करत नाही. या श्लोकामध्ये न हा शब्द 3दा कृष्णाने वापरलेला आहे.
मी आता फक्त वाचते. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. म्हणजे न कर्तृत्वं न कर्माणि न कर्मफल संयोगम, म्हणजे तीनदा त्यांनी न हा शब्द वापरलेला आहे. न कर्तृत्व म्हणजे प्रोप्रायटरशिप. आपल्याला काय वाटतं, मी हे शरीर आहे, हे शरीर माझं आहे, मी आय एम द लॉर्ड ऑफ दिस बॉडी. नाही, तुम्ही प्रोप्रायटर नाही आहात, तुम्ही या शरीराचे स्वामी नाही, हे आपल्याला कृष्णाने सांगितलंय. न कर्मणी, जी काही कर्म आपण करतो ती सुद्धा आपल्या ती करवली जातात. म्हणजे आपल्याला फक्त इच्छा होत असते आणि ती परिस्थिती प्रकृती आपल्या पुढे निर्माण करते आणि काइंड ऑफ आपण फोर्स्ड असतो टू ऍक्ट. त्याच्यामुळे ऍक्टिव्हिटीज वर सुद्धा आपला काही कंट्रोल नसतो. न कर्मफल संयोगम म्हणजे कर्मफलाशी सुद्धा खरं म्हटलं तर आपलं काही कनेक्शन नसतं. तर आता हे इकडे त्यांनी सांगितलं की आपण या शरीराचे स्वामी पण नाही, नियंत्रण करताही नाहीये. या शरीराने केलेली कर्म, हे कर्मफळ याच्यावर सुद्धा आपला काही कंट्रोल नाहीये. आता पुढे याच्याबद्दल आणि जरा जास्त सांगितलंय. आता 5.17 घेऊया आपण. 5.15 अनुवाद वाचता. 5.15 का 17? 15. ओके. तसेच भगवंत कोणाचेही पाप किंवा पुण्यकर्मे ग्रहण करीत नाहीत. तथापि देहधारी जीव यांच्या वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या अज्ञानामुळे मोहित होतात. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी हा श्लोक आहे, त्याच्यात त्यांनी श्रीकृष्णाला विभू असं म्हटलंय. ना दत्ते कास्य चित पापम न चैव सुकृतिं विभुः अज्ञानेनावृत्तं ज्ञानं तेन मुयन्ति जन्तवः. तर आता इकडे आपण जाणून घेऊया. बरं, विभू म्हणजे काय? ज्याच्याकडे अमर्यादित ज्ञान, अमर्यादित ऐश्वर्य, अमर्यादित बल, यश, सौंदर्य आणि वैराग्य आहे, याला आपण विभू म्हणतो. हे तुम्हाला माहितीच आहे ना, दुसऱ्या अध्यायात आपलं झालंय भगवान म्हणजे कोण आहे. आता बघा कसं होतं, आपण करता नसतो पण तरीही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण तर कर्म करतोच आहे ना. पण ते कसं असतं बघा, की जो आत्मा असतो तो फक्त इच्छा करतो आणि मग ते कार्य कसं होतं. आता एक छोटासा मुलगा आहे आणि तो चाललेला आहे आणि रस्त्यामध्ये एक मोठा बॉक्स आहे आणि तो त्याला उचलायचा आहे, लहान मुलाला, आणि त्याच्याबरोबर त्याचे वडील पण आहेत. आता ते हा मुलगा प्रयत्न करतोय, तो बॉक्स उचलायचा आहे, तो खूप लहान आहे, त्याला काय उचलायला येत नाही आणि अनेकदा तो प्रयत्न करतो पण त्याला अपयश येतं. मग त्याचे वडील बघतात आणि प्रत्येक वडिलाला आपला मुलगा आवडतो. मग ते वडील काय म्हणतात, हे उचलायचं आहे ना तुला, तू फक्त वर हँडलला धर. आणि तो मुलगा हँडलला धरतो आणि त्याचे वडील खालून ते तो बॉक्स उचलतात. आणि तर खरं म्हटलं तर की वडिलांनीच तो बॉक्स उचललेला आहे, पण त्या मुलाला काय वाटतं, मी हँडल धरलाय ना, मी हा बॉक्स उचललेला आहे. तर त्याप्रमाणे आपल्या सर्वांची परिस्थिती असते की आपण, तो मुलगा त्यांनी फक्त त्याची इच्छा व्यक्त केली, मला तो बॉक्स उचलायचा आहे, आणि त्यांनी प्रयत्नही केला आणि जेव्हा त्याच्या वडिलांनी मदत केली
तेव्हा ते कार्य पूर्ण झालं. तर आपलंही तसंच आहे, आपण इच्छा प्रकट करतो आणि ती परिस्थिती आपल्या समोर मांडली जाते आणि ते कार्य करणार सुद्धा तुम्हाला माहितीये की प्रकृतीद्वारे आपण कार्य करतो. आणि मग 18व्या अध्यायात सांगितलेलं आहे की कृष्ण सँक्शन करतो. तर तेच इकडे आहे की खरं म्हटलं तर कृष्ण हा पूर्ण साक्षी भावाने सगळं बघत असतो. तो हे बघत नाही की हे कार्य पुण्य आहे की पाप कर्म हा करतोय. जी काही त्या जीवात्म्याची इच्छा असते त्या इच्छेमध्ये कृष्ण अजिबात इंटरफिअर करत नाही आणि तो काही इच्छांना सँक्शन देतो. ज्याप्रमाणे समजा जर आपण आता खूप चांगलं पूर्व सुकृती खूप चांगली असेल तर काही आपल्या इच्छा होतात आणि या इच्छांची पूर्ती 3 गुणांद्वारे होते. तर अशा तऱ्हेने हे इकडे या अध्यायामध्ये सांगितलंय की आपण करता नसतो. कर्ता म्हणजे हे 3 गुण असतात आणि प्रकृतीद्वारे आपण हे कर्म करतो आणि जो कृष्ण आहे तो सँक्शन करतो. इतकंच या अध्यायात सांगितलंय की 3 जण आहेत की जे हे आपल्याला कार्यसिद्धीस नेण्यासाठी मदत करतात. आता जेव्हा आता हे मी तुम्हाला सांगितलंय की हे ज्या इच्छा असतात आपल्या, या आपण भौतिकाशी संग अनंत जन्मांमुळे भौतिकाशी संग असल्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा भौतिक असतात. पण जर आपण आध्यात्मिक इच्छा प्रकट केल्या की कृष्णा मला आता तुझ्याकडे यायचंय, मला मदत कर, ही पण एक इच्छा असते ना. मग तेव्हा कृष्ण असा अलूफ राहतो का की आता चला ही इच्छा आहे, नाही. तेव्हा कृष्ण मदत करतो. आता ते आपल्याला वाचायचं आहे. अंजली माताजी हा आता बघा, तरीही एक 20 लाईनी सोडून असेल, तरीही जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो, दिसतंय का? तरीही तो श्लोक आहे ना, त्याच्या अगोदर 5-6 लाईनी. तरीही जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो तेव्हा भगवंत त्याची विशेष काळजी घेतात आणि त्याला अशी इच्छा करण्यास प्रेरित करतात की जेणेकरून जीव भगवत प्राप्ती करू शकेल आणि नित्य आनंदी होऊ शकेल. म्हणून वैदिक मंत्र सांगतात की एष उ येव साधु कर्म कारयति तं यमेभ्यो लोकेभ्य उन्निनिशते एष उ एवा साधु कर्म कारयति यमधो निनिशते. भगवंत जीवाला पूर्ण कर्मांमध्ये कार्यरत करतात जेणेकरून त्याची उन्नती होऊ शकेल आणि तेच जीवाला पापकर्मांमध्ये कार्यरत करतात जेणेकरून तो नरकात जाईल. श्लोक वाचायचा पुढचा? नाही, डायरेक्ट पुढचं वाचा. जीव आपल्या सुखदुःखांमध्ये पूर्णपणे अवलंबून आहे. ज्याप्रमाणे वायूद्वारे ढग ओढले जातात त्याचप्रमाणे भगवंतांच्या इच्छेद्वारे जीव स्वर्ग किंवा नरकामध्ये जाऊ शकतो. म्हणून देहधारी जीवाची कृष्ण भावनेची उपेक्षा करण्याची अनादी कालापासून चालत आलेली इच्छाच त्याच्या भ्रमित होण्यास कारणीभूत होते. म्हणून स्वरूपतः जीव जरी सच्चिदानंद असला तरी त्याच्या सूक्ष्मत्वामुळे त्याला आपल्या भगवत सेवेच्या वास्तविक मूळ स्वरूपाचे विस्मरण होते आणि तो अज्ञानग्रस्त होतो. अज्ञानाच्या प्रभावामुळे जीव म्हणतो की भगवंत हेच आपल्याला बद्धावस्थेत जबाबदार आहेत. आपल्या बद्धावस्थेस
जबाबदार आहेत. वेदांत सूत्रही याला पुष्टी देते. वैषम्य निर्गुणेन सापेक्षत्वात यथाही दर्शयती. वास्तविकपणे भगवंत कोणाचाही द्वेष करीत नाहीत आणि कोणावरही आसक्ती भावही ठेवीत नाहीत. केवळ वरकरणीच असे दिसते. हरे कृष्ण. तर आपल्याला समजतं की जेव्हा आपण कृष्ण भावना भावित जीवन जगायला लागतो तेव्हा कृष्णही आपल्याला मदत करतो. कृष्ण त्याचे प्रतिनिधी कोण असतील त्यांची भेट घडवून आणतो, म्हणजे आपली उन्नती होऊ शकते. आता पुढे आपण बघूया. आता इकडे मुक्तीबद्दल सांगितलेलं आहे. आता 5.15 5.17 5.16 झालं नाही ना आपलं? 16 व्हायचं आहे. बरं, मी वाचते. ते ज्ञानाबद्दल आहे. ज्ञानेन तु तज्ज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवज्ज्ञानं प्रकाशयति तत्परम. अनुवाद. परंतु जेव्हा अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने जीव प्रबुद्ध होतो, तेव्हा ज्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व वस्तूंना प्रकाशित करतो, त्याप्रमाणे त्याचे ज्ञान सर्व गोष्टी प्रगट करते. हरे कृष्ण. बघा, आता जेव्हा काळोख असतो आणि आपण बसमधून किंवा ट्रेन मधून चाललोय आणि खिडकीतून बाहेर बघतो, तेव्हा सगळी झाडं, पानं, फुलं, फळं असतील, आपल्याला सगळा एकच काळा रंग दिसतो. पण वास्तविक ती झाडं किंवा फळं, फुलं काळ्या रंगाची असतात का? नाही. जेव्हा सूर्य उगवतो, सकाळ होते, तेव्हा आपल्याला प्रत्येक झाडाच्या पानांचा वेगवेगळा रंग, आकार दिसतो. पण अंधारात कसं दिसतं? अंधारात आपल्याला सगळ्याचा एकच रंग दिसतो. तसंच या अज्ञानात आपल्याला काय वाटतं? मी हे शरीर आहे, मी या शरीराचा स्वामी आहे, मी कर्ता आहे, मी भोक्ता आहे. सगळं ज्ञानाचे जे ऑपोजिट आहे ना, ते आपल्याला अगदी ठाम वाटतं. पण जेव्हा ज्ञानाचा प्रकाश आपल्या हृदयामध्ये प्रज्वलित होतो, त्या क्षणी आपल्याला वास्तविक आपलं स्वरूप काय आहे याची आपल्याला जाणीव होते. आणि जीव कसा असतो मी तुम्हाला सांगितलं, अनंत जन्मांपासून तो मोहित असतो. उदाहरणार्थ, जेव्हा तो स्वतःला मूर्खपणे भगवंत समजतो, हा तर अतिशय मूर्खपणा झाला की माणूस म्हणतो की मीच भगवान आहे, अहम ब्रह्मास्मी समजतो, तेव्हा वास्तविकपणे तो अज्ञानाच्या जंजाळात पडतो. जर जीव परमेश्वर असेल, श्रील प्रभुपाद म्हणतात, तर असं होऊ शकेल का की तो अज्ञानाने मोहित झाला? किंवा कृष्ण कसा असतो? सुप्रीम कंट्रोलर असतो. श्रील प्रभुपाद म्हणतात की तुम्हाला एकदा जरी तुम्ही शिंकला तरी ती शिंक सुद्धा तुम्हाला कंट्रोल करता येते का? नाही. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की मी भगवान आहे किंवा मी सुपिरियर कंट्रोलर आहे? आपण असं म्हणू शकत नाही. आता अंजली माताजी, पेज 212 212. हो. आता 7वी लाईन जी आहे ना, त्याच्या शेवटी, मनुष्याने जीव आणि भगवंत यांच्यातील भेद जाणला पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या अध्यायात सांगतात की प्रत्येक जीवाला तसेच भगवंतांनाही स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. वर्तमान काळी त्यांना वैयक्तिक अस्तित्व आहे आणि मुक्तीनंतरही भविष्य काळात त्यांना स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. रात्रीच्या अंधारामुळे आपण सर्व वस्तू एकच असल्याप्रमाणे पाहतो, परंतु दिवसा जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीचे वास्तविक स्वरूप पाहतो. आध्यात्मिक जीवनामध्ये वैयक्तिक स्वातंत्र्य आणि स्वरूप जाणणे म्हणजेच वास्तविक ज्ञान आहे. हरे कृष्ण. म्हणजे हा जो भेद आहे आपल्यामध्ये आणि श्रीकृष्णामध्ये,
हे जाणलं पाहिजे, श्रीकृष्ण हे नेहमी विभू आहेत, आपण अणू आहोत आणि आपली जी पर्सनॅलिटी, इंडिव्हिज्युअलिटी आहे ती सुद्धा मुक्ती मिळाल्यानंतर राहते. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण हे पूर्ण तऱ्हेने स्वतंत्र आहेत, आपण सुद्धा स्वतंत्र आहोत, पण पूर्ण तऱ्हेने नाही. आपल्याकडे मायन्यूट इंडिपेंडन्स आहे, ज्याला आपण फ्री विल म्हणतो. स्वेच्छेने आपण कार्य करू शकतो आणि या मायन्यूट इंडिपेंडन्सचा जेव्हा आपण दुरुपयोग करतो तेव्हा आपण या भौतिक चक्रामध्ये अडकून राहतो. आणि हा जो मायन्यूट इंडिपेंडन्स आपल्याला दिलाय त्यामध्ये श्रीकृष्ण इंटरफिअर करत नाही. श्रीकृष्ण काय म्हणतात की ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, तुला भौतिक जगामध्ये जायचंय, तुला स्वामी बनायचंय, ठीक आहे. मग कृष्णाने आपल्यासाठी भौतिक जग निर्माण केलं. तिकडे आपल्याला सिच्युएशन अशी दिली की आपण समजतो की मी स्वामी आहे आणि आपण हे एन्जॉय करतो. हे जे भौतिक जग आहे ते आपण एन्जॉय करतो. म्हणून या सगळ्यासाठी आपल्याला खोटा अहंकार दिलेला आहे की ठीक आहे की तू स्वामी आहेस, तू एन्जॉयर आहेस, तू एन्जॉय कर. आणि कृष्ण काय म्हणतो, ठीक आहे, ही एन्जॉय करायची इच्छा आहे ना, आता तुला जेव्हा तुला वास्तविक समजेल की हा जो आनंद मिळतोय, हे जे सुख आहे हे क्षणभंगूर आहे, मग जेव्हा तुला हे समजेल तेव्हा तू स्वतःचं शुद्धीकरण कर आणि मग तू माझ्याकडे ये. कृष्ण आपल्या कोणावरही फोर्स करत नाही. बघा, त्यांनी अर्जुनाला सुद्धा 18व्या अध्यायात चॉईस दिला, यथा इच्छिते तथा कुरु. तुला जे तुझी इच्छा आहे त्याप्रमाणे तू कर. तो फोर्स करत नाही. हीच या रिलेशनशिप मधली एक काय म्हणतात तसं रिलेशनशिप एक सुंदर गोष्ट आहे ही. म्हणजे कोणी कोणावर फोर्स करत नाही, पण आपल्याला कृष्ण ज्ञान देतो की हे जे तुम्ही करताय यांनी कर्मबंधनात अडकाल. इकडचं जे सुख आहे ते वाळवंटातल्या मृगतृष्णाच्या पाठीमागे पळाल्यासारखं तुम्ही पळताय. हे क्षणभंगूर आहे, मिळणार नाही, मिळालं तर क्षणभंगूर आहे. पण वास्तविक जे सुख आहे किंवा जो परमानंद आहे तो तुम्हाला माझ्या बरोबर तुम्ही एखादं नातं जोडलं तरच तुम्हाला आनंद मिळू शकेल, जो शाश्वत आहे. आता 5.17 हा इकडे हे आहे का, हा अनुवाद वाचा. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा आणि आश्रय हे सर्व भगवंतांवर स्थिर होते, तेव्हा पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मशे धुतली जातात आणि याप्रमाणे तो सहज मुक्तिपथावर अग्रेसर होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे फर्स्ट स्टेप काय सांगितलंय, नॉलेज किंवा ज्ञान. काय ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. हे ज्ञान तुम्हाला असणं ही पहिली पायरी झाली. मग दुसरी पायरी काय आहे, ज्ञानाची दुसरी पायरी म्हणजे की आपलं मन श्रीकृष्णावर पूर्ण तऱ्हेने स्थिर झालं पाहिजे. आणि आपल्याला काय समजलं पाहिजे की कृष्ण सर्वांकडे सारखा आहे. तो कधीही पार्शलिटी करत नाही की मला अमका आवडतो, नाही, तो सर्वांकडे सारखा आहे. आणि जेव्हा आपलं मन कृष्णावर स्थिर होतं तेव्हा आपण भक्ती सेवेमध्ये लीन होतो. आपण आपली जी इंद्रिय आहे ती भौतिकाकडे पळत नाही आणि इंद्रियाचं, मनाचं, बुद्धीचं शुद्धीकरण होतं. आणि अशा तऱ्हेने जेव्हा आपण आपलं पूर्ण लक्ष कृष्णावर फोकस करतो त्यावेळेला आपल्याला दृष्टी कशी येते ही पुढच्या श्लोकामध्ये सांगितली आहे. आता पुढे बघूया आपण. 5.18
मी श्लोक वाचते. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनि चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहते. हरे कृष्ण. हा, म्हणजे आता जी समदृष्टी आहे ती कशी आहे, ती एक जो ज्ञानी आहे त्या ज्ञानीला सर्वांमध्ये तोच परमात्मा दिसतो. तो असं मानत नाही की हा कुत्रा आहे, हा चांडाळ आहे, हा पंडित आहे. नाही, त्याला ज्ञानामुळे सर्वांमध्ये तोच परमात्मा दिसतो. त्या परमात्म्याने वस्त्र मात्र वेगवेगळी घातलेली असतात. आणि असं जेव्हा तुम्हाला हा साक्षात्कार होतो, याला ब्रह्मभूत स्तर म्हणतात. प्रत्येक भूतामध्ये तोच ब्रह्म दिसतो. या ब्रह्मभूत स्तरावर आल्यावर अशा माणूस जो आहे तो सर्वांना आदराने वागवतो, तो सर्वांचा मित्र होतो आणि अशाने त्याची उन्नती होते. बरं, तो हे पण जाणतो. शिल प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की आत्मा आणि परमात्मा हे क्वालिटी वाईज सेम असतात, म्हणजे गुणात्मक दृष्ट्या समानच असतात. परंतु जो आत्मा आहे तो नेहमी अणूच राहतो आणि परमात्मा आहे तो नेहमी विभू असतो. म्हणजे ही सुद्धा जाणीव याला असते. त्याच्यामुळे तो सर्वांना खूप आदराने, खूप प्रेमाने वागवतो. Hmm. 5.19 अनुवाद. हो, वाचते. ज्यांचे मन एकत्व आणि समतेत स्थित झालेले आहे त्यांनी जन्म आणि मृत्यूच्या बंधनावर पूर्वीच विजय प्राप्त केला आहे. ते ब्रह्माप्रमाणेच निर्दोष आहेत आणि याप्रमाणे ते पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित झालेले असतात. हरे कृष्ण. म्हणजे आता ज्याला हे ज्ञानचक्षु आहे आणि ज्याला समदर्शन आहे किंवा समदृष्टी आहे, तर तो काय एक्सपिरियन्स करतो, त्याला कुठली अनुभूती येते ते या श्लोकामध्ये सांगितलंय. तर आता मी तुम्हाला मायावादी कोण आहेत सांगितलं, तसेच ब्रह्मवादी. आता ब्रह्मवादी कसे, मायावादी कृष्णाचं सगुण रूप मानतच नाही, तर हे ब्रह्मवादी आहेत, हे मानतात कृष्ण परमात्मा, ब्रह्मन रूप, परमात्मा स्वरूप आणि भगवान ही तिन्ही स्वरूप ते जाणतात. पण ते कृष्णाच्या ब्रह्मन स्वरूपाकडे किंवा निराकार स्वरूपाकडे ते आकर्षित असतात, म्हणून त्यांना ब्रह्मवादी असं म्हटलेलं. तर एखादा ब्रह्मवादी आहे तो काय बघतो की या सर्व भूतांमध्ये तोच परमात्मा की तोच ब्रह्म आहे हे तो जाणतो. पण एखादा जो परमात्मा जाणतो, ज्याला परमात्मा साक्षात्कार झाले असतो, तो काय जाणतो की प्रत्येकाच्या हृदयामध्ये तोच परमात्मा आहे आणि तो परमात्मा त्या जीवाची इच्छा पुरी करत आहे. आणि जो कृष्णाचा भक्त असतो किंवा जो वैष्णव असतो तो काय जाणतो की कृष्णच हा कर्ता आहे आणि त्याच्याच इच्छेने सर्व काही होते. तर अशा तऱ्हेने ज्यांना समदृष्टी असते ते अशा तऱ्हेने आता त्यांची जे सिम्पटम्स आहेत किंवा ते कसे रिॲक्ट करतात याच्याबद्दल आता आपण या पुढल्या श्लोकात जाणून घेतो. आता 20 अनुवाद. जो मनुष्य
प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर हर्षून जात नाही, तसेच अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर शोक करीत नाही. ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित आहे आणि भगवत विज्ञान जाणतो, तो पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित असतो. हरे कृष्ण. तर आता स्थिर बुद्धी कशी असते हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता 20 आणि 21 दोन्ही जवळपास तसे सारखेच आहेत श्लोक. तर त्यात त्यांनी सांगितलंय की असा जो स्थिर बुद्धीचा माणूस असतो तो कसा असतो की खूप त्याला जेव्हा हवं तसं फळ मिळालं होत नाही, आणि जर त्याला जे फळ नको आहे तेच मिळालं तर तो दुःखाच्या सागरात बुडत नाही. म्हणजे दुसरी गोष्ट, तो या भौतिकापासून आनंद दुःख हे त्याला काही होत नाही, कारण सगळ्यामध्ये तो कृष्णाचाच हात बघतो. म्हणून त्याचं मन कसं असतं, नेहमी न्यूट्रल असतं, इक्विपॉइज्ड असतं. मग त्याला ज्ञान माहीत असल्यामुळे त्याला भौतिकाची काही भौतिक सुखाची काही आशा नसते आणि तो त्याच्या आत्म्यामध्येच रममाण असतो. आता पुढचा 5.20 झाला का आपला? हो, तो झाला. 5 असा मुक्त मनुष्य भौतिक इंद्रिय सुखामध्ये आसक्त होत नाही, तर तो स्वतःमध्येच सुखाचा अनुभव घेत सदैव समाधीस्थ असतो. या प्रकारे आत्मसाक्षात्कारी मनुष्य ब्रह्माच्या ठाई एकाग्र झाल्याने अमर्याद सुखाचा अनुभव घेतो. हरे कृष्ण. म्हणजे आता हा जो माणूस आहे ते कसा असतो, त्याचं मन भौतिकाकडे पळतच नाही. भौतिकापासून त्याला जो आनंद त्यांनी घेतलाय किंवा त्यांनी जाणलेला आहे तो आनंद त्याला निम्न वाटतो जेव्हा तो त्याची इंद्रिय श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये लावतो. तेव्हा हा जो भौतिक इंद्रिय भोग आहे हा याच्यातून मिळणारा आनंद त्याला निम्न वाटतो. तर इकडे यमुनाचार्य जे हे आहेत भक्त श्रीकृष्णाचे, त्यांनी काय म्हटले ते श्लोकानंतर फक्त ते ट्रान्सलेशन वाचायचंय. माझे मन भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांमध्ये रममाण झाल्यापासून आणि नवीन दिव्य रसांचे नित्य आस्वादन करीत असल्यापासून जेव्हा जेव्हा मी लैंगिक सुखाचा विचार करतो तेव्हा तात्काळ माझे मुख विकारांनी भरून येते आणि त्या विचारांवर मी थुंकतो. ब्रह्मयोग युक्त किंवा कृष्ण भावना युक्त मनुष्य भगवंतांच्या प्रेममयी सेवेत इतका संलग्न झालेला असतो की त्या भौतिक इंद्रिय सुखाची रुची पूर्णपणे नाहीशी होते. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण. आपल्याला काय आपण हे की जे काय इंद्रियांचे विषय त्यांच्यापासून मिळणारं जे सुख आहे किंवा आनंद आहे तो आपल्याला कमी दर्जेचा वाटतो आणि त्याची टेस्ट जी आहे ती निघून जाते जेव्हा आपण हायर टेस्ट डेव्हलप करतो. 5.22 मी हा श्लोक वाचते मग आपण. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यन्तवन्त कौन्तेय न तेषु रमते बुधः. भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेय, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. हरे कृष्ण. तर इकडे हे श्रीमद भागवतम मध्ये ही उदाहरणं दिलेली आहेत. तर हे जे मॉथ्स असतात त्यांना काय म्हणतात, पतंग मराठीमध्ये कोणाला शब्द आठवतोय का की बरं हे जे असतात ना मॉथ्स हे काय होतात, यांना
प्रकाशाचं खूप आकर्षण असतं. त्याच्यामुळे जर तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये बघितलं, तुमच्या बाल्कनीमध्ये दिवा लावला, तर हे जे पतंग असतात ते लगेच दिव्याकडे जातात आणि दिव्याला चिकटून राहतात. ते इतके आकर्षित होतात प्रकाशाने की त्यांना माहित नसतं की या दिव्याच्या गर्मीने आपण जळून खाली पडणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर काय असतं, खाली किड्यांचा ढीग असतो. तर अशा तऱ्हेने हे जे इंद्रियांचं आकर्षण असतं तेच आपला मृत्यू बनतं. आता इकडे त्यांनी हरण दाखवलंय की हरणाला जर पकडायचं असेल तर चांगली जर बासुरी वाजवली, चांगलं संगीत लावलं तर हरण त्या सुरांकडे आकर्षित होतं. तर अशा तऱ्हेने जो शिकारी असतो तो हरणाला पकडतो. म्हणजे त्याचे जे कान असतात ही इंद्रिय त्याला दगा देतात. मग हा भुंगा आहे, हा बघा, हा एका पुष्पाशी जो पुष्पाच्या गंधाशी इतका आसक्त होतो की ते पुष्प जेव्हा बंद होतं तेव्हा हा मधला असलेला भुंगाही मरतो, कारण त्याला प्राणवायू मिळत नाही. आता हा भुंगा खरं तर एका लाकडातून दुसऱ्या एका लाकडाच्या एका बाजूनी जर त्यांनी भोग केलं तर तो थेट दुसऱ्या बाजूने येऊ शकतो. म्हणजे लाकडासारखी जी मजबूत वस्तू असते त्यातून तो पोखरून बाहेर निघू शकतो, पण या फुलाचा गंधाशी तो इतका आसक्त होतो की त्याच्यातून तो बाहेर निघू शकत नाही. आणि त्याचप्रमाणे मासा, त्याची जिव्हा, त्याला बघा, मासा नेहमी त्याला काही वेगळं दिसलं तर त्याला ते खायचं असतं आणि असाच त्याच्या जिव्हेचा किंवा त्याची ही जी सवय असते खायची त्याचाच उपयोग करून जे मच्छीमार असतात ते काय करतात, ते बेट लावतात आणि एका बाजूला ते काहीतरी खाण्याचा पदार्थ लावतात आणि बरोबर हा मासा येतो, खातो आणि या जाळ्यामध्ये अडकतो. तर अशा तऱ्हेने प्राणी आहेत त्यांच्यामध्ये, प्राण्यांच्या राज्यामध्ये एक एक इंद्रिय खूप सबळ असतं. ज्याप्रमाणे हत्ती, जर आता एका हत्तीला पकडायचं असेल तर ते एका हत्तीला ठेवतात, समोर ठेवतात आणि तिच्या पुढे मोठा खड्डा खणतात आणि तो गवतानी झाकतात आणि जेव्हा हत्ती बघतो तेव्हा हत्तीच्या स्पर्शासाठी तो व्याकुळ होतो आणि पळत पळत जेव्हा तो तिच्याकडे जायचा प्रयत्न करतो तेव्हा तो खड्ड्यात पडतो. तर अशा तऱ्हेने हे एक एक इंद्रिय सबळ असणारे हे प्राणी आहेत आणि मानवच असा आहे की ज्याच्यामध्ये सर्व इंद्रिय सबळ आहेत. आणि सर्व इंद्रिय सबळ असल्यामुळे बघा, तो सुद्धा नेहमी जन्म मृत्यू या भौतिक चक्रामध्ये अडकून राहतो. म्हणजे ज्याप्रमाणे एक एक इंद्रियांमुळे यांचा मृत्यू होतो त्याप्रमाणे आपला सुद्धा जे भगवंताकडे जायचे चान्सेस आहेत ते सगळे मिटून जातात, कारण आपण आपल्या इंद्रिय तृप्तीमध्ये अडकून राहिलो असतो. आता हे जरासं वाचायचंय. अंजली माताजी, पहिल्यापासून वाचायचंय, ते श्लोक वाचू नका. प्राकृतिक इंद्रियांच्या पासून. हो हो. प्राकृतिक इंद्रियांच्या संयोगामुळे भौतिक इंद्रिय सुखे उत्पन्न होतात आणि शरीर हेच मुळी तात्पुरते असल्यामुळे प्राकृतिक इंद्रियही तात्पुरती असतात. क्षणभंगूर अशा कोणत्याही गोष्टीत मुक्त जीव रमत नाही. दिव्य आनंदापासून प्राप्त होणाऱ्या सुखाचे पूर्ण ज्ञान असणारा मुक्त जीव मिथ्या सुखोपभोग करण्यास कसा मान्य करेल? पद्मपुराणात सांगण्यात आले आहे की रमन्ते योगिनो नन्ते सत्यानंदे चिदात्मने इति रामपदे नासौ परम ब्रह्माभिधीयते.
योगीजन परमसत्यापासून अमर्याद आनंद प्राप्त करतात आणि म्हणून परमतत्व श्री भगवान हे राम म्हणून संबोधले जातात. श्रीमद भगवतातही सांगितले आहे की नायम देहो देह भाजानाम द्रुलोके कष्टान कामानर्हते विग्भुजाम ये तपो दिव्यम पुत्रका येन सत्वम शुद्धेद यस्माद ब्रह्म सौख्यम त्वनंतमम. पुत्रांनो, या मनुष्य जीवनामध्ये असताना इंद्रिय सुखासाठी कठोर परिश्रम करण्याचे कारण नाही. अशी सुखे शुकरांनाही उपलब्ध आहेत. त्यापेक्षा या जीवनामध्ये तुम्ही तपस्या केली पाहिजे, जेणेकरून तुमचे जीवन शुद्ध होईल आणि परिणामी तुम्हाला अनंत दिव्य सुखाचा उपभोग करण्यास मिळेल. म्हणून जे वास्तविक हरे कृष्ण. तर आपल्याला समजतं की इंद्रिय भोगांपासून किंवा इंद्रिय तृप्ती आपल्याला जो आनंद देते तो आनंद क्षणभंगूर असतो आणि आपल्याला जर खरा आनंद हवा असेल तर आपण भगवंतांची सेवा केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे. आता 23 अनुवाद. वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी जर मनुष्य प्राकृत इंद्रियांचा आवेग सहन करू शकला आणि काम आणि क्रोध यांच्या वेगांना आवरू शकला तर तो योग्य प्रकारे स्थित आहे आणि या जगात तो सुखी असतो. हरे कृष्ण. बरं, आता या इंद्रियांपासून आपल्याला होणारा त्रास किंवा इंद्रिय एक गोष्ट आपल्याकडे मागतायत आणि आपण त्या इंद्रियांना देत नाहीयेत, हा जो त्रास असतो हा आपण किती वेळ सहन करायचा ते या श्लोकात सांगितलंय की हा जो त्रास आहे हा आमरण आपण सहन करायचा आहे. मरेपर्यंत आपल्याला हे सहन करावं लागेल. आपली इंद्रिय काही मागताय आणि आपण तिकडे त्यांना थांबवलं पाहिजे. पण हे सहन करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे, काय की तुम्ही कृष्ण भावना भावी जीवन जगा. तुम्ही रोज कृष्णाचा जप करा, कृष्णाची कथा ऐका, हे जे प्रभुपादांनी ज्ञान दिलंय हे तत्वतः समजून घ्या. फक्त कृष्ण प्रसादच खा. अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही जीवन जगता तेव्हा हे तुम्ही अगदी खूपच सुलभतेने हे तुम्ही सहन करू शकता. तर हे खूप महत्वाचं आहे की आपल्याला ज्ञान झालं पाहिजे की हे जे जग आहे, आपण ज्या भौतिक जगामध्ये आहोत ते टेम्पररी आहे आणि या टेम्पररी जगामध्ये आपल्याला शाश्वत आनंद मिळू शकत नाही. जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा आपल्यामधली सहनशक्ती वाढते आणि आपण जी प्रतिकूल परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा आपण लक्षात ठेवायचं की आपलं शुद्धीकरण होत असतं आणि असं जेव्हा शुद्धीकरण होतं तेव्हा आपली उन्नती होते. मन अधिक जपामध्ये एकाग्र होतं. तर अशा तऱ्हेने आपण जाणून ज्ञानाने हे सर्व सहन केलं पाहिजे. आता 25 अनुवाद. जे संशयापासून उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वाच्या पलीकडे आहेत, ज्यांचे मन अंतरातच रममाण झाले आहे, जे सर्व जीवांच्या कल्याणार्थ कार्य करण्यामध्ये नेहमी व्यस्त असतात आणि जे सर्व पापांपासून मुक्त आहेत, ते ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे आता श्रीकृष्ण हे परम भोक्ता, सर्वश्रेष्ठ अधिपती, परम मित्र आहे. या गोष्टींची विस्मृती मानव समाजास दुःखाचं कारण या 3 गोष्टी आहेत. मानव समाज दुःखी का होतो? कारण आपण कृष्णाला परम भोक्ता मानत नाही, आपला मित्र मानत नाही. परम मित्र तर सोडूनच द्या, मित्र
मानत नाही. तर म्हणून या संपूर्ण मानव समाजामध्ये या भावनेची पुनर्जागृती करणे हेच सर्वोच्च कल्याणकारी कर्म आहे. ब्रह्मामध्ये मुक्ती प्राप्त झाल्या वाचून मनुष्य अशा प्रकारचे सर्वोत्तम कल्याणकारी कर्म करू शकत नाही. आणि आपल्याला हेच कर्म करायचंय. आपल्याला श्रील प्रभुपादांनी जे सांगितलंय ते सर्व करायचंय, कारण याच्यामध्ये आपला कल्याण आहे. आता 26 अनुवाद. हो असते. जे क्रोध आणि सर्व भौतिक इच्छांपासून मुक्त आहेत, आत्मसाक्षात्कारी, आत्मसंयमी आहेत आणि सतत पूर्णत्वाकरिता प्रयत्न करीत आहेत, त्यांना निकट भविष्य काळात ब्रह्मामधील मुक्तीची निश्चिती असते. हरे कृष्ण. म्हणजे बघा, श्रीकृष्णाने आपल्याला इकडे सांगितलंय रिझल्ट, की जेव्हा तुम्ही कृष्ण भावना भावित जीवन जगता, तुम्ही इंद्रियांचा संयम ठेवता, तुमचं सगळं मन माझ्यामध्ये, माझ्या सेवेमध्ये लीन करता, त्यावेळेला काय होईल की तुमचं शुद्धीकरण होईल, तुमच्या हृदयातली अनर्थ सगळी निघून जातील आणि मग निकट भविष्य काळात म्हणजे अगदी लगेच तुम्हाला काय मिळेल? तुम्हाला निश्चितच मुक्ती मिळेल. म्हणजे ही हमी आपल्याला श्रीकृष्ण या श्लोकात देत आहे. तर आता इकडे वाचायचंय, त्या श्लोकानंतरचं वाचायचंय. भक्तिपूर्ण सेवेद्वारा पुरुषोत्तम भगवान श्री वासुदेव यांची भक्ती करण्याचा प्रयत्न कर. 219 ना? 218ची शेवटची लाईन. भक्तिपूर्ण सेवेद्वारे पुरुषोत्तम भगवान श्री वासुदेव यांची भक्ती करण्याचा प्रयत्न कर. जे सकाम कर्माच्या तीव्र आणि सखोल इच्छांचे समूळ उच्चाटन करून भगवंतांच्या चरणकमलांची सेवा करण्याच्या दिव्य आनंदात युक्त झाले आहेत, त्यांनी जितक्या प्रभावीपणे इंद्रिय वेग नियंत्रित केले आहे, तितक्या प्रभावीपणे इंद्रिय वेग नियंत्रित करण्याचे सामर्थ्य मोठ्या मोठ्या ऋषींमध्येही नाही. बद्ध जीवामध्ये कर्मफलांचा उपभोग घेण्याची इच्छा इतक्या खोलवर मूळ धरून असते की मोठ्या मोठ्या ऋषींना महत् प्रयास करूनही अशा इच्छा नियंत्रित करणे अत्यंत कठीण असते. भगवत भक्त हा कृष्ण भावना भावित भक्तिपूर्ण सेवेमध्ये सतत युक्त असल्यामुळे आणि आत्मसाक्षात्कारामध्ये परिपूर्ण असल्यामुळे त्याला ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती अत्यंत शीघ्र होते. आत्मसाक्षात्काराचे त्याला संपूर्ण ज्ञान असल्यामुळे तो सदैव समाधीस्थच असतो. यासाठी योग्य उदाहरण द्यायचे असल्यास दर्शन ध्यान संस्पर्शे ही मत्स्य कुर्म विहंगमाः स्वान्यपत्यानि पुष्णन्ति यथाहमपि पद्मज. बरं, दर्शन कृष्ण. हरे आता मी कृष्ण. सांगते, इकडे त्यांनी काय सांगितलंय आपल्याला श्रीकृष्णाने, की तुम्ही माझ्यामध्ये तुमचं मन लीन ठेवा, माझ्या भक्तीमध्ये तुम्ही व्यस्त राहा. आणि असं केल्याने काय होईल की निकट भविष्यात तुम्हाला निश्चितच मुक्ती मिळेल. तर हे उदाहरण आपल्याला सांगायला की कसं काय असं होऊ शकेल की भगवंतामध्ये सदैव लीन राहिल्यावर आपल्याला इतक्या लवकर मुक्ती कशी मिळू शकेल. तर ते उदाहरण देऊन याचा अर्थ स्पष्ट करतात की जो मासा असतो तो काय करतो की आपल्या तो जी अंडी घालतो त्या अंड्यांवर तो लांबून नेहमी नजर ठेवून असतो. अशा तऱ्हेने तो चांगले विचार करून, हे जे चांगले विचार आहेत हे त्या जी अंडी घातलेली आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होतो. आणि अंतर सुद्धा खूप लांब असलं तरी तो मासा त्या अंड्यांचा विचार करतो आणि अशा तऱ्हेने तो आपल्या संततीचे पालन पोषण करतो. कासव ही काय करतं
कासवही तेच करतं. ते समुद्र किनाऱ्यावर म्हणजे बीचवर अंडी घालतं आणि ते पाण्यात निघून जातं, पण सतत मनामध्ये हे कासव अंड्याचा विचार करत असतं. तर अशा प्रमाणे ते सदैव आपल्या अंड्यावर ध्यान करत असतं आणि हे जे ते करत असतं ते त्या अंड्यावर किंवा होणाऱ्या पिल्लावर ते विचार पोचतात आणि त्याच्यामुळे त्याचा उद्धार होतो. तर त्याचप्रमाणे कृष्ण जरी आता गोलोक वृंदावनात असेल तरी जेव्हा आपण एकसारखा विचार करतो, आपलं मन त्याच्यामध्ये व्यस्त ठेवतो, कृष्ण भावना भावित सेवेद्वारे सतत आपण त्यांचे स्मरण करतो, तेव्हा काय होतं, कृष्ण सुद्धा आपल्यावर नजर ठेवतो आणि आपण भगवत धामात पोचू शकतो केवळ कृष्णाचं एकसारखं स्मरण करून. तर हे या श्लोकामध्ये सांगितलंय की तुम्हाला निकटच भविष्य काळात मुक्ती मिळू शकते जेव्हा तुम्ही सतत कृष्णाचं स्मरण करता तेव्हा. आता 5.27-28 याचा हे वाचा फक्त अनुवाद. वाचते. सर्व बाह्य इंद्रिय विषय रोखून 2 भुवयांमध्ये दृष्टी एकाग्र करून नाकपुड्यांमध्ये प्राण आणि अपान वायूंना रोखून आणि याप्रमाणे मन, इंद्रिये आणि बुद्धी संयमित करून मोक्ष प्राप्तीचे ध्येय असणारा मुली इच्छा, भय आणि क्रोधापासून मुक्त होतो. जो मनुष्य नित्य या अवस्थेत असतो तो निश्चितच मुक्त असतो. हरे कृष्ण. तर पुढचं आता वाचू. मी सर्व यज्ञ 29 ना, ते नंतर वाचूया आपण. ओके. तर आता इकडे श्रीकृष्णाने अष्टांग योग बद्दल थोडं सांगितलेलं आहे. हा जो अष्टांग योग आहे हा आपण डिटेलमध्ये पुढच्या अध्यायात शिकणार आहोत, म्हणून मी इकडे जास्त नाही सांगणार. तर आता इकडे जो अष्टांग योग तुम्हाला माहितीये, ज्याची 8 अंगे आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. तर इकडे श्रीकृष्णाने काय सांगितलंय की 2 भुवयांमध्ये तुम्ही जेव्हा तुमचा प्राणवायू आणता आणि मग तिकडनं तो प्राणवायू सोडता आणि अशा तऱ्हेने समाधी लावून तुम्ही जेव्हा देहत्याग करता तेव्हा तुम्हाला निश्चितच माझी प्राप्ती होईल. यात त्यांनी बरंच जे काही डिटेलमध्ये सांगितले ते आपण पुढच्या अध्यायात जाऊया. पण ही जी योग पद्धती आहे यांनी खूप तुमच्या माइंडवर आणि मनावर संयम येऊ शकतो आणि असा संयम आल्याने तुमची उन्नती लवकर होते. अर्थात हा संयम आहे हा मेकॅनिकल आहे. म्हणजे उदाहरणार्थ की आता समजा जर आपल्याला घरी खूप प्रकाश येतोय, प्रकाश नको असेल तर आपण पडदा ओढतो असं. तर इकडे सुद्धा तसंच आहे की आपल्याला राग नको आहे, अनर्थ नको आहे, मग आपण एकांतात राहतो. जेव्हा आपण भौतिक लोकांबरोबर संगत करतो तेव्हा कधी कधी राग येणार, द्वेष येणार, पण इकडे आपण एकांतात राहतो. तुमच्या श्वास उश्वासाने तुमचं मन जे आहे ते पूर्ण कंट्रोल्ड आणि न्यूट्रल राहतं. अशा तऱ्हेने इकडे तुम्ही मुक्ती प्राप्त करू शकता. हे आता आपण 6व्या अध्यायात बघूया. आता शेवटचा श्लोक आहे 29, तो त्याला शांती सूत्र म्हणतात आणि ते मी वाचते. भोक्तारं यज्ञ तपसां सर्व लोक महेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर
आणि मी सर्व जीवांचा हितकर्ता व सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखांपासून शांती प्राप्त करतो. हरे कृष्ण. आता हे सर्वश्रेष्ठ शांती सूत्र आहे. भगवान श्री कृष्ण कोण आहे? आता इकडे 3 या शब्दात, या श्लोकातले जे 3 शब्द आहेत ना ते खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम आणि सुहृदम सर्वभूतानां. आता एक एक आपण याचा अर्थ बघूया. भोक्तारम यज्ञ तपसाम म्हणजे सर्व यज्ञ जे आपण करतो त्या सर्व यज्ञांचा भोक्ता कोण आहे? तो श्रीकृष्ण आहे. मग सर्व लोक महेश्वरम, सर्व लोक महेश्वरम म्हणजे सर्व लोकांचा नियंता कोण आहे? कंट्रोलर कोण आहे? हा श्रीकृष्ण आहे. सुहृदम सर्व भूताना म्हणजे तो फक्त मानवांचाच नाही तर सर्व प्राण्यांचा सुहृद आहे, मित्र आहे. तर आता भोक्ताराम यज्ञ तपसा. आता यज्ञ म्हणजे आपण यज्ञ करायचं, आपण चांगलं चांगलं कार्य करायचं आणि त्याचं फळ भोगणारा कृष्ण का? आपल्याला नाही का वाटत की मी कष्ट केलेत, मी प्रयत्न केले, मी काम केलंय, मग फळ मला मिळायला पाहिजे. तर इकडे आता बघा, माणसामध्ये आपण म्हणूया इनबिल्ट ती चिप असते. आपण कोण असतो? कृष्णाचे नित्य सेवक असतो. हा आपला मूळ स्वभाव असतो किंवा हे वास्तविक ज्ञान आहे की आपण कृष्णाचे नित्य सेवक असतो. आता कृष्ण पहिल्यांदा एक होते, एकाचे अनेक झाले. मग एकाचे अनेक का झाले? त्यांच्या आनंदासाठी मला आनंद मिळाला पाहिजे म्हणून एकाचा अनेक झालो. ज्याप्रमाणे जेव्हा लग्न होतं तेव्हा त्या पुरुषाला किंवा स्त्रीला म्हणजे नवरा बायको दोघांनाही वाटतं की आपलं एक तरी मूल असावं. आणि असं का वाटतं? त्यांच्या आनंदासाठी त्यांना मूल हवं असतं आणि त्यांना वाटतं की मुलाशिवाय घरी आनंदच नाहीये. असंच याच कारणामुळे कृष्णाने हे एकाचे अनेक झाले. आता बघा, नवरा बायको आहेत, मुलं झाली त्यांना. आता मुलं झाल्यावर मुलांनी जर आई वडिलांचं सगळं ऐकलं, त्यांचा कल्याण होणार आहे, त्यांचा उद्धार होणार आहे आणि सर्वत्र आनंद असणार आहे. पण आता समजा जर मुलगा खूप रिबेलियस असेल, आईने जे काही सांगितलं ते ऐकणारच नाही, वडिलांनी काय सांगितलं ते करणारच नाही, तर काय होतं? त्या मुलाचं कल्याण होऊ शकतं का? तो आनंदी राहू शकतो का? सारखी भांडणं करायची, आई वडिलांच्या विरुद्ध बोलायचं, तर अशाना आनंद मिळत नाही. अशा वागणुकीने आनंद मिळत नाही. तर आपण त्याचप्रमाणे कृष्णाचे ती रिबेलियस मुलं आहोत, जे तो सांगतोय ते ऐकत नाही. जे वेदांमध्ये लिहिलंय ते त्याच्या परस्पर उलट विरुद्ध वागायचं, सगळी विकर्म करायची. आपण तसे आहोत. मग आपल्याला आनंद मिळणार का? नाही. पण जेव्हा आपण जे काय करू ते आपण त्या कर्माचं फळ जेव्हा कृष्णाला अर्पण करतो तेव्हा आपल्याला खूप आनंद मिळतो. ज्याप्रमाणे मुळाला पाणी दिल्यावर ते झाड बहरतं, त्याचप्रमाणे आपण जेव्हा कृष्णाला सर्व काही अर्पण करतो तेव्हा आपल्या जीवनाच्या प्रत्येक सेक्शन मध्ये आपल्याला भरपूर आनंद मिळतो. आता बघा, आपल्याला हा स्वभाव आपल्यामध्ये कसा इनबिल्ट असतो ते बघा, दुसऱ्याची सेवा करणं. आता एखादा माणूस आहे, तर तो आता
एक शाळा असेल, शाळेची एक प्रिन्सिपल आहे, किंवा एक कंपनी आहे, कंपनीचा CEO आहे, किंवा एक राष्ट्र आहे, त्याचा प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपती आहे, तर अशा पोझिशन्स का आहेत? कारण सर्व व्यवहार सुरळीत चालावे. जर एक शाळा असेल आणि त्या शाळेमध्ये प्रिन्सिपलच नसेल तर किती डिसऑर्डर असेल, किंवा राष्ट्रामध्ये प्रधानमंत्री नसेल तर काय होईल? त्या राज्याची उन्नतीच होणार नाही. तर त्याप्रमाणे या ब्रह्मांडाचा कंट्रोलर कोण आहे? हा कृष्ण आहे. आता एक आपण उदाहरण घेऊया की एक माणूस आहे, तो नोकरी करतोय आणि घरी पैसे आणतोय, पगार आणतोय. तर आता त्याला विचारलं, अरे तू कशाला एवढी नोकरी करतोस? तुला एवढं ओव्हरटाईम करून रात्री रात्री तू घरी येतोस, तू का हे एवढं करतोयस? तर तो काय म्हणे, माझे आई वडील, माझी मुलं, माझी बायको हे सगळे सुखी राहावे, कम्फर्ट मध्ये राहावे म्हणून मी कष्ट करून नोकरी करते. आता गृहिणी असेल, एक गृहिणी रोज स्वयंपाक करते, तर स्वयंपाक करताना ती काय विचार करते? इतर माझा नवरा काय खाईल, माझे सासू सासरे, आई वडील यांना काय आवडतं हा मी स्वयंपाक करीन. ती कधीही तिला काय आवडतं हे करत नाही, ती दुसऱ्यांचा विचार पहिल्यांदा करते. असं नाही की तिला जे काय आवडतं ते ती करतच नाही, पण जनरली ती दुसऱ्यांचा विचार अगोदर करते आणि स्वयंपाक करते. तर बघा, हा सेवाभाव जो आहे हा ते आपला ऑब्जेक्ट कोण पाहिजे? कृष्ण पाहिजे. पण कृष्ण डिस्प्ले झालाय कारण आपल्याला अनंत जन्मांपासून त्याचं विस्मरण आहे आणि भौतिक कुठला तरी ऑब्जेक्ट आपल्या समोर आहे, आपला परिवार आहे किंवा आपली इंद्रिय तृप्ती आहे, त्याची सेवा आपली सदैव चालू असते. आता समजा जर जो नवरा खूप काम करतोय, पैसे मिळवतोय आणि तो पैसे आणतोय, त्याच्या बायकोला विचारलं की तू संतुष्ट आहेस ना? ती म्हणेल हो, म्हणजे पैसे वगैरे आहेत, पण माझे यजमानच घरी 10-11 नंतर येतात, मग या जीवनात काय आनंद आहे? किंवा जी गृहिणी रोज स्वयंपाक करते तिला सुद्धा म्हणते, हा स्वयंपाक चांगला असतो पण व्हरायटीच नाही, काही चायनीज नाही, इटालियन नाही, मेक्सिकन नाही, पिझ्झा पास्ता नाहीये, तर अशी व्हरायटी पाहिजे जेवणात. म्हणजे कितीही सेवा जर तुम्ही केली तरी कुठेतरी असंतुष्टता ही राहतेच. महात्मा गांधींनी सुद्धा बघा, त्यांनी भरपूर ब्रिटिशांना आपल्या भारतातून हाकलण्याचे अनेक प्रयत्न केले आणि असे प्रयत्न करता करता असं झालं की शेवटी स्वातंत्र्य मिळालं, पण त्यांचा सुद्धा त्यांना कोणीतरी मारलं. का? कारण एक सेक्शन जो होता तो असंतुष्ट होता, ते जे काय काम करत होते तर त्याच्या प्रती त्यांची असंतुष्टता त्यांनी व्यक्त केली. तर इकडे आपल्याला भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण काय सांगताय की तुम्ही मला संतुष्ट करा, मला संतुष्ट केल्यानंतर सर्वजण संतुष्ट राहतील. आता हेच जर गृहिणीने ठरवलं की मी असं जेवण करीन जे कृष्णाला प्रिय आहे आणि प्रसाद हेच मी माझ्या परिवाराला देईन, जेव्हा असं ती गृहिणी करते तेव्हा सर्व संतुष्ट होतात, तृप्त होतात. आता जे इतर राजसिक खाणं आहे, पिझ्झा, पास्ता, पावभाजी, यांची त्यांना आठवण सुद्धा येत नाही. ही जी हायर टेस्ट आहे ही हायर टेस्ट डेव्हलप होते. आता अशा तऱ्हेने जेव्हा आपण जे काही कर्म करतो त्याचं फळ कृष्णाला अर्पण करतो. कृष्ण असं कधी करेल का की त्यांनी ते फळ घेतलं, आपल्याला काहीच दिलं नाही. कृष्ण तर आपल्यालाच सगळं देतो. बघा, रामाचं आणि रावणाचं युद्ध झालं, राम जिंकल्यानंतर ते पूर्ण राज्य लंका जी आहे त्यांनी विभीषणाला दिली. त्यांनी ती लंका स्वतःसाठी घेतली का?
की नाही मी युद्ध केलं, मला हे सगळं पाहिजे. किंवा नरसिंह देवानी प्रल्हादाला हिरण्यकश्यपू पासून वाचवलं, हिरण्यकश्यपूला ठार मारलं. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं का आता मी या सिंहासनावर बसणार नाही, त्यांनी ते सगळं राज्य प्रल्हादांना दिलं, त्यांना सिंहासनावर बसवलं. तर अशा तऱ्हेने आपण जाणतो की कृष्ण हा स्वतःसाठी काही घेत नाही, तो सर्व भक्तांना देतो. पण कृष्ण काय सांगतो की जेव्हा तुम्ही मला तुमचं कर्माचं फळ अर्पण करा, तेव्हाच तुम्ही संतुष्ट राहा, तेव्हाच तुम्हाला शांती मिळेल. तर हे जे आहे हे कारण आहे की तो सर्व यज्ञांचा भोक्ता आहे, म्हणजे तो शोषण करतो हा भाव नाहीये त्याचा. तर हे लक्षात ठेवायला पाहिजे. मग सर्व लोक महेश्वरम म्हणजे सर्व लोक जी 14 लोक आहेत त्यांचा सुद्धा तो ईश्वर आहे. म्हणजे ब्रह्मदेव, शंकर यांच्यापेक्षा सुद्धा श्रीकृष्ण श्रेष्ठ आहे. आणि सुहृदम सर्व भूतानां म्हणजे तो सर्व जीवांचा सुहृद आहे. सुहृद म्हणजे वेलविशर, म्हणजे फक्त मानवाचाच नाही तर मुंगी, हत्ती, घोडा, कुत्री, सर्वांचा कृष्ण सुहृद आहे. तर ज्याला हे समजतं तो या वाक्याचा अर्थ समजतो. तो माणूस कसा असतो, तो कोणाशीही भांडण करत नाही, त्याला त्याला कसलीही अपेक्षा नसते. तो जे काय करतो ते कृष्णाला अर्पण करतो आणि त्यानीच त्याला शांती आणि पूर्ण संतुष्टता मिळते. आता हे आपलं झालेलं आहे. यात आता आपण थोडस वाचूया. सेकंड पॅरेग्राफ आहे अंजली माताजी. त्याची अशी लाईन आहे, कृष्ण भावना म्हणजे परम सत्याशी असणाऱ्या संबंधाचे पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करणे. 7वी आहे. आणि या भावनेची भावना स्वतःच्या परमसत्याशी असणाऱ्या संबंधांच्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करणे होय. आणि या भावनेची परिपूर्णता म्हणजेच श्रीकृष्णांचे किंवा पुरुषोत्तम श्री भगवंतांचे संपूर्ण ज्ञान होय. विशुद्ध जीव हा भगवंतांचा अंश या नात्याने त्यांचा शाश्वत सेवक असतो. मायेवर प्रभुत्व गाजवण्याच्या इच्छेमुळे तो मायेच्या संपर्कामध्ये येतो आणि हीच गोष्ट त्याच्या अनेक दुःखास कारणीभूत असते. जोपर्यंत तो भौतिक प्रकृतीशी संबंधित आहे तोपर्यंत त्याला आपल्या भौतिक गरजा भागवण्यासाठी कर्म करावेच लागते. तथापि भौतिक प्रकृतीच्या अधिपत्याखाली असतानाही कृष्ण भावना त्याला आध्यात्मिक जीवनाप्रत उन्नत करते. कारण कृष्ण भावना म्हणजे भौतिक जगतामध्ये साधनेद्वारे आध्यात्मिक अस्तित्वाची जागृती करणे होय. जितक्या प्रमाणात मनुष्य प्रगती करतो की तितक्या प्रमाणात तो भौतिक प्रकृतींच्या तावडीतून सुटतो. भगवंत कोणाच्याही बाबतीत पक्षपात करीत नाही. सर्व काही मनुष्याच्या कृष्ण भावनेतील कर्तव्यांच्या व्यावहारिक आचरणावर अवलंबून असते आणि यापासून त्याला सर्व प्रकारे इंद्रिये संयमित करण्यास आणि काम किंवा क्रोधावर विजय मिळवण्यास मदत होते. उपरोक्त विकारांना नियंत्रित करून जो कृष्ण भावनेमध्ये दृढ राहतो तो वास्तविकपणे दिव्य स्थिती किंवा ब्रह्म निर्वाणामध्ये राहतो. अष्टांग योगाचे कृष्ण भावनेमध्ये आपोआपच आचरण होते, कारण यामध्ये अंतिम हेतू साध्य होतो. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी यांच्या आचरणाने यथावकाश उन्नतावस्था प्राप्त होते. परंतु भक्ती योगातील पूर्णतेची ही केवळ पूर्ण तयारी आहे आणि भक्तिपूर्ण सेवा हीच मानवजातीला शांती प्रदान करू शकते. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी आहे.
या प्रकारे भगवद्गीतेच्या कर्म संन्यास योग या 5व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आता हे आपलं झालेलं आहे. आता 5वा अध्याय. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? आणि समजलाय का तुम्हाला? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 22व्या श्लोक मध्ये तात्पर्यामध्ये पुत्रानो या मनुष्य जीवनामध्ये